नमस्कार विद्यार्थी मित्र हो, कसे आहात सर्व? सो आय वेलकम यू ऑल टू द एकलव्य बॅच. त्या ठिकाणी आपण सॉलिड स्टेट चॅप्टर बघणार आहोत. दिस विल बी फॉर युअर बोर्ड एक्झाम ॲज वेल ॲज फॉर युअर MHT-CET अँड वी गोना स्टार्ट चॅप्टर सॉलिड स्टेट. ओके, ह्या चॅप्टरमध्ये जास्त न्यूमेरिकल्स नाही आहे. 3-4 टाईपचे न्यूमेरिकल्स आहेत. फॉर्म्युलेज पण खूप सारे नाही आहेत. ठीक आहे, तर चलो लेट्स बिगिन. So, what are the topics that we are going to cover in this? Topics to be covered. सगळ्यात आधी आपण बघणार आहोत टाइप्स ऑफ सॉलिड. टाइप्स ऑफ सॉलिड कुठले कुठले आहेत ते दोन टाइप्स, amorphous, crystalline, then isotropy and anisotropy, properties of amorphous and crystalline substance, then brief about amorphous substance की बाबा amorphous substance असतात काय. कारण हा चॅप्टर जो आपला आहे, हा चॅप्टर आपला पूर्णपणे आहे क्रिस्टलाइन सबस्टन्स विषयी. तर थोडा बहुत आपण amorphous substance विषयी पण जाणून घेऊया तिथे. ठीक आहे, त्यानंतर आयसोमॉर्फिझम, पॉलिमॉर्फिझम. आयसोमॉर्फिझम काय, पॉलिमॉर्फिझम काय ते सर्व. त्याच्यानंतर क्लासिफिकेशन ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड, क्रिस्टलाइन सॉलिडचं क्लासिफिकेशन. ठीक आहे, त्यानंतर आपण बघणार आहोत क्रिस्टल लॅटिस, बेसिस युनिट सेल अँड इट्स टाइप. युनिट सेलचे टाइप्स कुठले कुठले, हा युनिट सेल बनतो कसा ते सर्व. त्यानंतर क्रिस्टल सिस्टीम किंवा ब्रावाइस लॅटिस, किती टाईपच्या क्रिस्टल सिस्टीम आहे ते. त्यानंतर क्यूबिक सिस्टीम अँड इट्स टाइप्स. त्यानंतर रिलेशनशिप बिटवीन मोलर मास अँड डेन्सिटी ऑफ द सबस्टन्स ते आपण बघू. त्याच्यानंतर पॅकिंग ऑफ अ पर्टिक्युलर क्रिस्टल स्ट्रक्चर, पॅकिंग कशी होते क्रिस्टल स्ट्रक्चरची ते आपण बघूया. पॅकिंग इफिशियन्सी, किती म्हणजे कुठल्या कुठल्या पद्धतीने पॅकिंग इफिशियन्सी वाढू शकते, किती कुठल्या सिस्टीमची किती पॅकिंग इफिशियन्सी असते ते सर्व. त्यानंतर क्रिस्टल डिफेक्ट्स अँड इम्परफेक्शन, क्रिस्टल डिफेक्ट्स अँड इम्परफेक्शन कुठले कुठले असतात त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत. मॅग्नेटिक प्रॉपर्टी पण बघू आणि इलेक्ट्रिकल प्रॉपर्टी सुद्धा आपण त्याच्यामध्ये बघणार आहोत. ठीक आहे, सगळे टॉपिक्स आपण वन बाय वन कव्हर करणार आहोत. ठीक आहे, तर चलो लेट्स बिगिन, सुरुवात करूया. सगळ्यात आधी टाइप्स ऑफ सॉलिड. आता बघा, देर आर 2 टाइप्स ऑफ सॉलिड. दोन प्रकारचे सॉलिड आहे, एक आहे तुमचा क्रिस्टलाइन, एक आहे amorphous. आता amorphous जो नाव आहे ना, amorphous अर्थच होतो नो फॉर्म. amorphous नावच होतं नो फॉर्म. नो फॉर्मचा अर्थ काय ते मी सांगतो. दुसरा आहे क्रिस्टलाइन. आता क्रिस्टलाइन सबस्टन्स जेव्हा मी म्हणतो तर नावानेच कळते की काय, क्रिस्टल्स. या सबस्टन्स मध्ये आहेत क्रिस्टल्स. आता प्रत्येक क्रिस्टल हा दुसऱ्या क्रिस्टल सारखाच असतो, एक्झॅक्ट सेम असतो. प्रत्येक क्रिस्टल हा दुसऱ्या क्रिस्टलच्या एक्झॅक्ट सारखा असतो. म्हणजे तुम्हाला कळत असेल की काहीतरी इथे होमोजिनिटी आहे, इथे हेटेरोजिनिटी आहे. ठीक आहे, क्रिस्टलाइन सबस्टन्स. आता क्रिस्टलाइन सबस्टन्स मध्ये काय असतं बरं, क्रिस्टलाइन सबस्टन्स ज्या कन्स्टिट्युएंट पार्टिकल पासून बनलेला असतो. कन्स्टिट्युएंट पार्टिकल कुठले ते असू शकतात, ॲटम, आयन्स और मॉलिक्युल्स, है ना. एक तर तुमचा सबस्टन्स ॲटम पासून बनू शकतो किंवा आयन्स पासून बनू शकतो किंवा मॉलिक्युल पासून बनू शकतो, राईट. तर तुमचा कन्स्टिट्युएंट पार्टिकल जे असतात क्रिस्टलाइन सबस्टन्स मध्ये, जे की ॲटम, आयन्स आणि मॉलिक्युल्स, दे आर अरेंज इन अ परफेक्टली ऑर्डर मॅनर. त्यांची अरेंजमेंट जी असते ती परफेक्टली ऑर्डर्ड अरेंजमेंट असते. किंवा आपण म्हणू शकतो they have ordered arrangement of a constituent particles which are arranged in a periodic array. Periodic array म्हणजे काय, अरे म्हणजे काय, एक रेग्युलर अरेंजमेंट. एखाद्या ऑब्जेक्टची किंवा एखाद्या पार्टिकलची रेग्युलर अरेंजमेंट त्यालाच म्हणतात अरे. आणि हा अरे जेव्हा पुन्हा पुन्हा रिपीट होतो तेव्हा आपण त्याला काय म्हणतो, पिरियडिक अरेंजमेंट. ठीक आहे, सो बेसिकली क्रिस्टलाइन सबस्टन्स मध्ये दे आर हॅव्हिंग, एकच मिनिट फक्त, म्हणजे क्रिस्टलाइन सबस्टन्स मध्ये दे आर हॅव्हिंग अ रेग्युलर अरेंजमेंट, रेग्युलरली तुम्ही रेग्युलर अँड पिरियडिक अरेंजमेंट, रेग्युलर अँड पिरियडिक अरेंजमेंट of constituent particles.
ते कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल तुमचे काय असू शकता, दे कॅन बी युअर ॲटम्स or ions or molecules. So regular and periodic arrangement of constituent particle is present in a crystalline substance. ठीक आहे. और तुम्ही असं म्हणू शकता की they are having a long range order. ही जी periodic arrangement असते, periodic arrangement जी असते, ही periodic arrangement असते लॉंग रेंज. लॉंग रेंज म्हणा किंवा स्प्रेडेड ओव्हर द एंटायर क्रिस्टल. पूर्ण क्रिस्टलच्या वरती ती पसरलेली असते. काय असते, पूर्ण क्रिस्टलच्या वरती ती रेग्युलरली पसरलेली असते. ओके. आता ॲमॉर्फस सबस्टन्स. ॲमॉर्फस सबस्टन्स म्हणजे काय, मी म्हटलं की नो फॉर्म. नो फॉर्म म्हणजे काय की त्यांना फॉर्म नसतो असं नाही, दे आर हॅव्हिंग फॉर्म. ओके. पण तो जो फॉर्म असतो तो रेग्युलर नसतो. तर तुम्ही असं म्हणू शकता की त्यांचे जे कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल असतात ते आर नॉट रेग्युलरली अरेंज. नॉन रेग्युलर अरेंजमेंट, नॉन रेग्युलर अरेंजमेंट, non-regular arrangement of constituent particles. पुन्हा constituent particles कुठले, तेच atoms, ions or molecules. म्हणून मी ते पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये. राईट. सगळीकडे constituent particle तेच असतात, atoms, ions or molecules. तर त्यांची असते नॉन रेग्युलर अरेंजमेंट. आणि समजा काही काही ठिकाणी या सबस्टन्सच्या काही काही ठिकाणी रेग्युलर अरेंजमेंट असली जरी, रेग्युलर अरेंजमेंट असली तरी ती असते शॉर्ट रेंज ऑर्डर. शॉर्ट रेंज ऑर्डर असते. म्हणजे पूर्ण क्रिस्टलच्या वरती ती पसरलेली तुम्हाला कधीच सापडणार नाही. एखाद्या छोट्या रेंज पर्यंतच ती ऑर्डर असते, पुढे ती नसते. ठीक आहे. याचे एक्झाम्पल्स काय बरं, बघा याचे एक्झाम्पल, क्रिस्टलाइन सबस्टन्सचे एक्झाम्पल काय काय आहेत तुम्हाला पण माहिती आहेत. NaCl आहे, KCl आहेत, त्यानंतर CaCl2 आहेत. ठीक आहे. किंवा MgCl2 तुम्ही घेऊ शकता. हे सगळे आहेत क्रिस्टलाइन सबस्टन्स, आहे की नाही. दे आर हॅव्हिंग द क्रिस्टल. ॲमॉर्फस सबस्टन्स कुठले कुठले, ॲमॉर्फस सबस्टन्स आहे तुमचं ग्लास, प्लास्टिक, रबर, ग्लास, प्लास्टिक, रबर, ॲस्बेस्टॉस, हे सर्व आहेत ॲमॉर्फस सबस्टन्स. ठीक आहे. अजून एक गोष्ट मला सांगायची ती ही की बाबा तुम्ही जर मेल्टिंग अँड बॉइलिंग पॉइंट बघितले, क्रिस्टलाइन सबस्टन्स and amorphous substance. क्रिस्टलाइन and amorphous substance मध्ये काय असतं की बाबा क्रिस्टलाइन सबस्टन्स दे आर हॅव्हिंग शार्प मेल्टिंग पॉइंट. त्यांचे जे मेल्टिंग पॉइंट असताना दे आर एक्स्ट्रीमली शार्प. म्हणजे जर त्यांचा एखादा सबस्टन्सचा मेल्टिंग पॉइंट समजा एखादा असेल तर तो एक्झॅक्ट त्याच मेल्टिंग पॉइंटला, म्हणजे त्या तेवढं टेम्परेचर आल्यावरच तो मेल्ट होणार, त्याच्या अगोदर तो बिलकुल मेल्ट होणार नाही. दे हॅव अ शार्प मेल्टिंग पॉइंट ऑलवेज. त्यांचा मेल्टिंग पॉइंट नेहमी शार्प असतो. ॲमॉर्फस सबस्टन्स नो, त्यांचा मेल्टिंग पॉइंट कधी शार्प नसतो. दे डू नॉट हॅव sharp melting point. Sharp melting point नसतो. Rather they melts over a range of temperature. Over a range of temperature म्हणजे काय, समजा तुम्ही एखादा प्लास्टिक घेतलं आणि ते प्लास्टिक सपोज 80 डिग्रीला मेल्ट झालं तर ते 80 पासून ते 110 ते 120 डिग्री पर्यंत मेल्टच होत राहतं. सो बेसिकली इट मेल्ट्स ओव्हर अ रेंज ऑफ टेम्परेचर. आणि सपोज त्याचा मेल्टिंग पॉईंट 80 नसेल, त्याचा मेल्टिंग पॉईंट 120 पण असेल तर तो 80ला नरम पडायला लागेल. दे गेट सॉफ्टन्ड ऑन हिटिंग.
they gets softened on heating and then they melts over a range of temperature. म्हणजेच काय की त्यांना शार्प मेल्टिंग पॉइंट नसतात. That is what melts over a range of temperature on heating. On heating, they soften and then melts over a range of temperatures. Okay, that is what the amorphous substance is all about. ते आहे तुमचे amorphous substance. ओके, आय होप तुम्हाला आता क्लिअर झालं असेल की बाबा क्रिस्टलाइन सबस्टन्स काय आहेत आणि amorphous substance काय आहेत. ठीक आहे, पुढचा आयसोट्रॉफी एनिसोट्रॉफी. आता बघा, amorphous substance आणि क्रिस्टलाइन सबस्टन्स या दोघांकडे एक पर्टिक्युलर प्रॉपर्टी आहे. ती प्रॉपर्टी काय की बाबा क्रिस्टलाइन सबस्टन्स जे असतात दे शोज एनिसोट्रॉफी. दे शोज एनिसोट्रॉफी आणि amorphous substance they shows isotropy. They shows isotropy. आता isotropy anisotropy म्हणजे काय? The physical properties of substance such as electrical properties, optical properties, mechanical properties, electrical properties, optical properties, mechanical properties किंवा magnetic properties, ह्या ज्या properties असतात, the value of these properties is different in different direction. म्हणजे जर तुम्ही क्रिस्टलाइन सबस्टन्स घेतला आणि सपोज तुम्ही एखादी प्रॉपर्टी मेजर करताय, सपोज तुम्ही रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मेजर करताय, तर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जो असेल क्रिस्टलाइन सबस्टन्सचा या डिरेक्शननी वेगळा असेल, या डिरेक्शननी वेगळा असेल, या डिरेक्शननी वेगळा असेल. तर प्रत्येक डिरेक्शननी वेगवेगळ्या डिरेक्शनमध्ये एकाच प्रॉपर्टीची व्हॅल्यू वेगवेगळ्या डिरेक्शनमध्ये वेगवेगळी निघते. कुठे? क्रिस्टलाइन सबस्टन्स मध्ये. म्हणून त्याला म्हणतात एनिसोट्रॉफी. हे का होतं तुम्हाला कळेल आता डायग्राम मी दाखवल्यावर. amorphous सबस्टन्सची गोष्ट जर कराल तर amorphous सबस्टन्स मध्ये काय असतं की बाबा तुम्ही एखादी प्रॉपर्टी घेतली, सपोज रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स घेतला किंवा कोएफिशिएंट ऑफ थर्मल एक्सपान्शन घेतला, म्हणजे थर्मल कंडक्टिव्हिटी तुम्ही घेतली किंवा ऑप्टिकल प्रॉपर्टी घेतली किंवा मॅग्नेटिक प्रॉपर्टी, कुठलीही प्रॉपर्टी घेतली, त्या प्रॉपर्टीची व्हॅल्यू तुम्ही कुठल्याही डिरेक्शनने मेजर करा. अशी मेजर करा, अशी मेजर करा, अशी मेजर करा, अशी मेजर करा, कशी पण मेजर करा, त्याची व्हॅल्यू सेमच येते. दॅट इज वाय क्रिस्टलाइन amorphous substances are said to show isotrophy. In other words, they are isotrophous. They show isotrophy. आता असं का होतं तुम्हाला मी सांगतो. बघा, amorphous substance मध्ये रेग्युलर अरेंजमेंट नसते, मी मान्य करतो. ठीक आहे, त्याच्यामध्ये रॅन्डम अरेंजमेंट असते. काय असते? रॅन्डम अरेंजमेंट. किंवा amorphous substanceला असं पण म्हणू शकता, amorphous substances are also called as super cooled liquids. amorphous substance जसं की glass is a special case of amorphous substance. ग्लासला सुपर कूल्ड लिक्विड म्हणतात. ग्लास इज व्हॉट? सुपर कूल्ड लिक्विड, बिकॉज ग्लास बिहेव्स लाईक अ लिक्विड. तुम्ही जर जुन्या खिडक्या तुमच्या घरातल्या बघितल्या तर तुम्हाला लक्षात येईल खिडकीचा जो बॉटम असतो ना, तो बॉटम नेहमी जाड असतो आणि जो टॉप असतो ना, तो नेहमी पातळ असतो. यू विल ऑलवेज सी द बॉटम ऑफ अ ग्लास पेन्स आर थिकर ॲट द बॉटम अँड दॅट टॉप इज ऑलवेज थिनर. का? बिकॉज दे बिहेव लाईक अ लिक्विड. म्हणजे इन द इन्फ्लुएन्स ऑफ ग्रॅव्हिटेशनल पूल ते स्टार्ट्स फ्लोइंग. ते खाली फ्लो होता आणि खाली फ्लो झाल्यामुळे खाली जास्त मास वाढतं. खाली जास्त मास वाढल्यामुळे ते खाली जाड दिसतात किंवा लागतात आणि वरती पातळ असतात. राईट? सो amorphous substance दे आर ऍक्च्युअली लाईक व्हॉट? दे आर लाईक लिक्विड्स. म्हणून तुम्ही त्यांना म्हणू शकता की सुपर कूल्ड लिक्विड्स. ठीक आहे. आता amorphous substance मध्ये काय होतं की बाबा इरेग्युलर अरेंजमेंट असते. ठीक आहे, पण जर तुम्ही ओव्हरऑल अरेंजमेंट बघितली, इफ यू लुक ॲट द ओव्हरऑल अरेंजमेंट ऑफ अ कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स इन amorphous substance इज ॲव्हरेज. ॲव्हरेज म्हणा किंवा ती ॲव्हरेज आउट होऊन जाते. तर कुठलाही सबस्टन्स हा हेटेरोजिनियस नसतो, होमोजिनियसच असतो. तर भले मधल्या कॉन्स्टिट्युएंट पार्टिकलची अरेंजमेंट ही रेग्युलर जरी नसली, तर जे मधले कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल असतात ते
एका होमोजिनियस वे मध्ये ॲव्हरेज आउट झालेले असतात आणि त्याच्याचमुळे ॲमॉर्फस सबस्टन्स मध्ये पार्टिकल्स एका होमोजिनियस पॅटर्न मध्ये पसरलेले असतात आणि त्याच्याचमुळे तुम्ही कुठलीही प्रॉपर्टीची व्हॅल्यू कुठल्याही डिरेक्शनने जरी मेजर केली तर तिची व्हॅल्यू सेमच येते. पण असं क्रिस्टलाइन सबस्टन्स मध्ये होत नाही. त्यांच्याकडे एकच प्रॉपर्टी घेतली आणि जर मी डिरेक्शन चेंज केल्या तर त्या प्रॉपर्टीची व्हॅल्यू सुद्धा वेगवेगळी येते. ठीक आहे, आता बघूया असं का होतं. आता इथे बघा, ही जी डायग्राम मी घेतली आहे, ही डायग्राम तुमची काय आहे, ही आयसोट्रॉपी आणि ॲनिसोट्रॉपी दाखवण्यासाठी घेतलेली आहे. आणि ही डायग्राम कसली आहे, क्रिस्टलाइन सबस्टन्सची आहे. दिस डायग्राम इज बिलॉंगिंग टू क्रिस्टलाइन सबस्टन्स. तुम्हीच बघा, सपोज मी एक प्रॉपर्टी घेतली AgI. AgI नावाचा मी क्रिस्टल घेतला, ठीक आहे, आणि त्याचा मी थर्मल एक्सपान्शन मोजतोय. थर्मल एक्सपान्शन कोएफिशिएंट घेतोय मी. थर्मल एक्सपान्शन कोएफिशिएंट. आता याचा थर्मल एक्सपान्शन कोएफिशिएंट जर तुम्ही AgI चा घेतला तर तुम्हीच बघा, जर ही प्रॉपर्टी तुम्ही अलॉंग द डिरेक्शन AB, जर तुम्ही डिरेक्शन AB मध्ये गेला तर बघा तुम्हाला कुठले पार्टिकल लागत आहे. तर तुम्हाला जे पार्टिकल लागत आहे ते फक्त रेड कलरचे पार्टिकल लागत आहे. तुम्हाला फक्त हेच पार्टिकल लागत आहे. बघा, अलॉंग द डिरेक्शन AB गेला तुम्हाला फक्त हेच पार्टिकल लागत आहे. जर तुम्ही EF अलॉंग द डिरेक्शन EF गेला, डिरेक्शन AB, डिरेक्शन EF, तुमच्या समोर आहे EF जर तुम्ही गेला तर तुम्हाला बघा कुठले कुठले पार्टिकल लागतात. EF जर तुम्ही गेला तर तुम्हाला हे पार्टिकल लागत आहेत. बघा, पार्टिकल वेगवेगळे लागत आहेत की नाही. इफ यू आर गोइंग अलॉंग द डिरेक्शन AF, different particles, you are touching different particles. If you are going along the direction of AB, you are touching different particles. And जर तुम्ही along the direction CD गेला, if you go along the direction CD, तर तुम्हाला बघा कुठले लागत आहे. तर तुम्हाला फक्त निळे निळे गोळे लागतील. बघा, तुम्हीच बघा. आता याच्यामुळे काय होतं, तर तुम्ही अलॉंग द डिरेक्शन AB गेला तर वेगळे कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल लागत आहेत. अलॉंग द डिरेक्शन EF गेला तर वेगळे कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल लागत आहेत. अलॉंग द डिरेक्शन CD जर तुम्ही गेला तर तुम्हाला वेगळे कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल लागत आहेत. आता प्रत्येक डिरेक्शननी जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तुम्हाला प्रत्येक वेळेस वेगवेगळे पार्टिकल्स लागत आहेत. आता जर वेगवेगळे पार्टिकल्स लागत आहेत तर जी व्हॅल्यू, या एखाद्या प्रॉपर्टीची व्हॅल्यू तुम्ही मेजर करत आहात ती व्हॅल्यू सुद्धा वेगवेगळीच येणार, नाही का. आणि म्हणूनच क्रिस्टलाइन सबस्टन्स दिस शो anisotropy. That means what? The value of a same property is different in different direction. And why does this happen? It happens only because they have a regular and periodic arrangement of their constituent particles. ठीक आहे. जर तुम्ही amorphous substance मध्ये करायला गेला तर जे पार्टिकल्स तुम्हाला लागतात ते पार्टिकल्स इन द ओव्हरऑल सबस्टन्स गेट्स ॲव्हरेज आउट. आणि त्याच्याचमुळे एका पर्टिक्युलर डिरेक्शनने जर तुम्ही गेला आणि दुसऱ्या डिरेक्शनने पण गेला तर पार्टिकल्स मोर ऑर लेस तुम्हाला सेमच लागत असतात. दॅट इज व्हॉट इज द आयसोट्रॉपी अँड ॲनिसोट्रॉपी अँड दॅट इज हाऊ इट इज ॲक्च्युअली गेटिंग ऑब्झर्व्ड. ठीक आहे, ठीक आहे. चला आता आपण पुढे निघूया. ओके, आता बघा ब्रीफ अबाउट ॲमॉर्फस सबस्टन्स. आता ॲमॉर्फस सबस्टन्स विषयी मी ब्रीफली काय बोललो की ॲमॉर्फस सबस्टन्स जे आहेत, आता क्रिस्टलाइन सबस्टन्स मध्ये रेग्युलर अरेंजमेंट असते, मान्य आहे, ठीक आहे. पण ॲमॉर्फस सबस्टन्स जे असतात, ॲमॉर्फस सबस्टन्स सुद्धा काही कमी नाही आहेत आणि त्यांचा आपल्याला खूप जास्त यूज होतो. तुम्हीच बघा, प्लास्टिक झालं, रबर झालं, ग्लास झालं, हे सगळे काय ॲमॉर्फस सबस्टन्स आहेत आणि ॲमॉर्फस सबस्टन्सचा आपला खूप चांगला यूज होतोय. ठीक आहे. जसं तुम्हाला सांगितलं मी
amorphous substance are nothing but what? They are being treated as a super cooled liquids. So basically they are solids, okay, but they do behave like a liquid, as if they are liquid only, super cooled liquids. ओके, चला, हे मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. ठीक आहे, या डायग्राम आणि हे काय आहेत हे समजण्यासाठी तुम्हाला बघावं लागेल आयसोमॉर्फिझम आणि पॉलीमॉर्फिझम. आता आयसोमॉर्फिझम आणि पॉलीमॉर्फिझम म्हणजे काय? सगळ्यात पहिले आयसोमॉर्फिझम. आयसोमॉर्फिझम म्हणजे काय? टू डिफरंट substances showing same crystalline structure. Two different substances showing same crystalline structure. Not structure are isomorphous. They are isomorphous substance. And the phenomenon is called as isomorphism. ठीक आहे, याचे एक्झाम्पल काय आहेत बरं? आता याचे एक्झाम्पल तसे बरेच आहेत, पण एक लक्षात घ्या, आयसोमॉर्फिझम दाखवण्यासाठी दोन सबस्टन्स मध्ये ज्या ॲटम्स पासून ते बनलेले असतात त्या ॲटम्सचा रेशो हा सेमच असतो. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल हेच बघा, आता NaF and MgO. NaF and MgO ह्या दोन सबस्टन्सचं क्रिस्टलाइन स्ट्रक्चर एक्झॅक्ट सेम आहे आणि त्यांच्यामध्ये ॲटम्सचा रेशो तुम्हीच बघा काय आहे, ॲटॉमिक रेशो. त्यांच्यामध्ये ॲटॉमिक रेशो येतो 1:1. इथे पण काय 1:1. हे दोन कंपाऊंड पूर्णपणे वेगवेगळे आहेत, परंतु त्यांचे जे क्रिस्टलाइन स्ट्रक्चर आहे ते एक्झॅक्ट सेम आहेत. ठीक आहे, तसंच दुसरा एक्झाम्पल आहे तुमचं NaNO3 and CaCO3. NaNO3 CaCO3 ह्या दोघांचे सुद्धा स्ट्रक्चर जे आहे ते एक्झॅक्ट सेम आहेत. आता इथे बघा ॲटमचा रेशो काय, 1:3. एक सोडियम, एक नायट्रोजन, 3 ऑक्सिजन. इथे एक कॅल्शियम, एक कार्बन आणि 3 ऑक्सिजन. हा पण काय 1:3 रेशो. ठीक आहे, तर हे दोन सबस्टन्स सुद्धा तुमचे काय आहेत, आयसोमॉर्फस आहेत. ठीक आहे, आणि तिसरा एक्झाम्पल आहे Cr2O3 आणि Fe2O3. यांचा ॲटॉमिक रेशो काय 2:3. यांचा ॲटॉमिक रेशो आहे 2:3, 1:1, 1:1, 1:1:3. हे सगळे सबस्टन्स, हे दोन सबस्टन्सचा क्रिस्टल स्ट्रक्चर एक्झॅक्ट सेम आहे. या दोघांचं पण क्रिस्टल स्ट्रक्चर एक्झॅक्ट सेम आहे, या दोघांचं पण क्रिस्टल स्ट्रक्चर सेम आहे. ठीक आहे, सो आयसोमॉर्फिझम दाखवण्यासाठी दोन वेगवेगळ्या सबस्टन्सने आयसोमॉर्फिझम दाखवण्याची पहिली कंडिशन काय आहे, द मेन कंडिशन इज their atomic ratio. Atomic ratio should be same. Their atomic ratio should be what? Their atomic ratio should be exactly same. Okay, आता हे झालं आयसोमॉर्फिझम. आता आपण बघूयात पॉलीमॉर्फिझम काय आहे. आता पॉलीमॉर्फिझम तुम्हाला बघा नावावरून सगळं कळतं. आयसोचा अर्थ काय होतो, आयसो म्हणजे सेम, मॉर्फ म्हणजे काय फॉर्म, सेम फॉर्म. पॉली म्हणजे काय मेनी, मॉर्फ म्हणजे काय फॉर्म, मेनी फॉर्म. एनी सबस्टन्स विच शोज सेम फॉर्म इज कॉल्ड एज पॉलीमॉर्फिझम. सो पॉलीमॉर्फिझम बेसिकली म्हणजे काय, अ गिवन क्रिस्टल स्ट्रक्चर or a given crystalline substance which is existing in 2 or more crystalline structure. Any substance which exists, any crystalline substance which is able to be exist in a 2 or more different structure is called as what? Is called as polymorphous substance, and the phenomenon is called as polymorphous. ठीक है, म्हणजे काय, सेम सबस्टन्स
same substance existing in two or more different crystalline structures is called as polymorphism. ठीक आहे. याचे एक्झाम्पल जर तुम्ही बघितले, सगळ्यात आधी आहे कॅल्शियम कार्बोनेट. कॅल्शियम कार्बोनेट can exist in calcite and aragonite. It can exist in two forms, calcite and aragonite. आणि जी लास्ट इमेज तुम्हाला मी बोललो होतो ती मला तुम्हाला दाखवायची, ती म्हणजे सिलिकाची. आता बघा, सिलिका जो आहे, सिलिका तीन फॉर्म मध्ये एक्झिस्ट करतो. म्हणजे बेसिकली सिलिका जो तुमचा आहे, सिलिका ऑल्सो शोज, किंवा मी इथे लिहून टाकतो, सिलिका शोइंग पॉलीमॉर्फिझम. सिलिका शोइंग पॉलीमॉर्फिझम. तीन स्ट्रक्चर आहे सिलिकाचे, क्रिस्टोबेलाइट, अल्फा क्वार्ट्ज, बीटा क्वार्ट्ज. बघा, तिघेही त्याचा शेप वेगवेगळा आहे आणि कलर तर डेफिनेटली वेगवेगळा आहे. याचा प्युअर कलर आहे, त्याचा क्रीम कलर आहे, हा व्हाईट कलर आहे. अल्फा क्वार्ट्ज, बीटा क्वार्ट्ज अँड क्रिस्टोबेलाइट. तर हे बेसिकली काय, हे सिलिकाचे पॉलीमॉर्फ्स आहेत. ठीक आहे. सो दॅट इज व्हॉट द आयसोमॉर्फिझम अँड पॉलीमॉर्फिझम इज ऑल अबाउट. ठीक आहे. सो आय होप तुम्हाला क्लिअर झालं असेल की बाबा आयसोमॉर्फिझम काय असतं, पॉलीमॉर्फिझम काय असतं ते. ठीक आहे. चलो मूविंग अहेड. आता हे जे तुम्ही बघितलं की बाबा सेम सबस्टन्स एक्झिस्टिंग इन टू और मोर डिफरंट क्रिस्टलाइन स्ट्रक्चर, इट कॅन ऑल्सो शोन बाय अ प्युअर एलिमेंट किंवा नॉन मेटॅलिक एलिमेंट. नॉन मेटॅलिक एलिमेंट सुद्धा हे दाखवतो. नॉन मेटॅलिक एलिमेंट, मी खास करून नॉन मेटॅलिक एलिमेंट काय घेतलं तुम्हाला कळेलच. नॉन मेटॅलिक एलिमेंट शोइंग पॉलीमॉर्फिझम, नॉन मेटॅलिक एलिमेंट showing polymorphism is called as, non-metallic element showing polymorphism is called as allotrophy. त्याला स्पेशल नाव आहे, ते आहे allotrophy. त्याला allotrophy म्हणतात. ठीक आहे. दॅट इज कॉल्ड एज allotrophy. एक्झाम्पल काय, कार्बन. कार्बन कुठल्या कुठल्या फॉर्म मध्ये एक्झिस्ट करतो. कार्बन एक्झिस्ट करतो तुमचा डायमंड, ग्राफाइट. कार्बन एक्झिस्ट एज डायमंड, ग्राफाइट. त्याच्यानंतर अजून काय, C60 फुलेरिन. त्यानंतर तुमचा सल्फर. सल्फर कॅन एक्झिस्ट ॲज ऑर्थोरॉम्बिक सल्फर, ऑर्थोरॉम्बिक सल्फर, मोनोक्लिनिक सल्फर. ठीक आहे. त्यानंतर कोलायडल सल्फर. असे खूप सारे टाइप्स आहेत. कोलायडल सल्फर पण आहेत. फॉस्फरस कॅन ऑल्सो एक्झिस्ट इन डिफरंट फॉर्म्स ऑफ ॲलोट्रॉप्स. ठीक आहे. तो हे लक्षात घ्या. हा जो पॉलीमॉर्फिझम आहे, हा जो क्रिस्टलाइन सबस्टन्सने दाखवला तरच त्याला पॉलीमॉर्फिझम म्हणतात. जर एखादा नॉन मेटॅलिक एलिमेंट जसं की कार्बन, सिलिकॉन, फॉस्फरस यांनी जर हे दाखवलं, देन इट इज कॉल्ड एज ॲलोट्रॉफी. ठीक आहे. हे लक्षात असू द्या नेहमी. ओके. आता हा पूर्ण चार्ट बघण्याच्या अगोदर आपण बघूया क्लासिफिकेशन ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड. ठीक आहे. क्लासिफिकेशन ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड. क्लासिफिकेशन ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड. ओके. क्रिस्टलाइन सॉलिडचं क्लासिफिकेशन कसं असतं गड्या. आता क्रिस्टलाइन सॉलिडचे जे क्लासिफिकेशन आहे त्याचे चार टाइप्स आहेत. ठीक आहे. पहिला आहे तुमचा आयोनिक सॉलिड्स. फर्स्ट इज आयोनिक सॉलिड्स. दूसरा आहे कोवॅलेंट और नेटवर्क सॉलिड्स. कोवैलेंट और नेटवर्क सॉलिड्स. ठीक है.
तिसरा आहे मोलेक्युलर सॉलिड्स, मोलेक्युलर सॉलिड्स. आणि चौथा आहे मेटालिक सॉलिड्स. ठीक आहे. आपला जो पूर्ण हा चॅप्टर आहे, भले चॅप्टरचं नाव सॉलिड स्टेट आहे, पण चॅप्टर मध्ये वी आर गोना डिस्कस मोर अबाउट क्रिस्टलाइन सबस्टन्स ओनली. ठीक आहे. बिकॉज क्रिस्टलाइन सबस्टन्स आर ऑफ हायली इम्पॉर्टंट फॉर अस. कारण त्यांच्या प्रॉपर्टी स्टडी केल्या तरच आपल्याला कळू शकतं की बाबा एखादं ॲप्लिकेशन मला बनवायचं असेल सबस्टन्स पासून, तर मला त्या रिक्वायर्ड प्रॉपर्टी त्याच्यामध्ये कुठल्या आहेत हे मला तेव्हाच कळतं. ठीक आहे. सो आयनिक सॉलिड, कोव्हॅलेंट नेटवर्क सॉलिड, मोलेक्युलर सॉलिड्स, आणि तिसरा आहे मेटालिक सॉलिड्स. ठीक आहे. त्याच्यामुळे जे क्लासिफिकेशन आपण बघणार आहोत ते सुद्धा कोणाचं बघणार आहोत, ते आपण क्रिस्टलाइन सॉलिड्सच बघणार आहोत. ठीक आहे. आयनिक सॉलिड, कोव्हॅलेंट नेटवर्क सॉलिड, मोलेक्युलर सॉलिड्स और मेटालिक सॉलिड्स. ठीक आहे. आता स्टेप वाईज वन बाय वन बघू. सगळ्यात पहिले आपण बघूया आयोनिक सॉलिड काय असतं. बाबा आयनिक सॉलिड म्हणजे काय, तर यांच्या ठिकाणी जे कन्स्टिट्युएंट पार्टिकल असतात, आयनिक सॉलिड मध्ये कन्स्टिट्युएंट पार्टिकल असतात, ते काय असतात, कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आर आयन्स. आणि आयन्स इथं दोनच टाइप्स आहे, कटायन्स अँड अनायन्स. कटायन्स अँड anion. There are only two types of solids, that are cations and anions. ठीक आहे. कटायन अनायन हे दोनच टाइप त्यांचे असतात. तर बेसिकली आयनिक सॉलिड मध्ये काय असतं की बाबा आयनिक सॉलिड जेव्हा जेव्हा बनतात तेव्हा तेव्हा काय होतं की बाबा कटायन जो असतो, कटायन इज कम्प्लिटली सराउंडेड बाय anion. कटायन इज कम्प्लिटली सराउंडेड बाय anion. ठीक आहे. and anions are completely surrounded by cations. ठीक आहे. यांच्यामध्ये दोघांमध्ये जे इंटरॅक्शन असतं, इंटरॅक्शन बिटवीन द आयन्स, ते काय असतं, कुलॉम्बिक. कारण दोन ऑपोजिट चार्ज आयन्स आहे ना, कटायन आणि आयन, दिस टू आर ऑपोजिट चार्ज आयन्स. म्हणजे दोघांमध्ये इंटरॅक्शन काय असतं, ऑब्विसली Coulombic force of interaction. Cation anion मध्ये जे इंटरॅक्शन असतं, that is nothing but the Coulombic force of interaction between them. आता Coulombic force of interaction काय असतं, it is a very very strong interaction. Very strong interaction. It is extremely strong interaction. आणि त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामुळे cations and anions, they are compactly packed. In ionic solids, cations and anions, they are compactly packed with each other. पूर्णपणे compactly packed असतात. इथे बघा, cations are completely surrounded by anions and anions are completely surrounded by cations, because of which they form the compact and highly compressed structure. The structures are highly compressed म्हणा किंवा compact structure. Highly compact structures. They form the highly compact structures. ठीक आहे. आता याच्याचमुळे हायली कॉम्पॅक्ट आणि क्रिस्टलाइन, हायली कॉम्पॅक्ट किंवा कॉम्प्रेस स्ट्रक्चर बनवण्यामुळेच काय होतं, दे आर हॅव्हिंग high melting point. Their melting points are very very high. They are having a high melting point and sharp. Their melting points are always what? Their melting points are always very sharp. Sharp melting points. ठीक आहे. तर ह्या झाल्या सगळ्या आयनिक सॉलिडच्या प्रॉपर्टीज. आता नेक्स्ट आपण बघूया कोव्हॅलेंट. Covalent or network solids. Covalent or network solids.
आता कोव्हॅलंट आणि नेटवर्क सॉलिड मध्ये ऍक्च्युली काय असतं तर बघा, कोव्हॅलंट सॉलिड मध्ये इट इज इथे कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स काय असतात, constituent particles are atoms किंवा element म्हणा, atoms or elements of non-metal. नॉन मेटलचे atoms किंवा element असतात. त्यांच्यामध्ये बॉन्ड कुठले असतात, they have a network of covalent bonds. They have a network of covalent bonds. ठीक आहे, कोव्हॅलंट बॉन्ड तुम्हाला माहितीच आहे. आधीच्या याच्यामध्ये कुठला बॉन्ड होता, आयनिक बॉन्ड होता. दे वर हॅव्हिंग आयनिक इंटरॅक्शन बिटवीन देम. इथे कुठला इंटरॅक्शन आहे, कोव्हॅलंट इंटरॅक्शन आहे. दोघांमध्ये जो बॉन्ड आहे तो कुठला आहे, कोव्हॅलंट बॉन्ड आहे. ठीक आहे, आता नेटवर्क ऑफ कोव्हॅलंट बॉन्ड. आता नेटवर्क ऑफ कोव्हॅलंट बॉन्ड बनल्यामुळेच काय होतं, ते फॉर्म अ जायंट मॉलिक्युलर स्ट्रक्चर. त्यांचे स्ट्रक्चर बनतात ते जायंट मॉलिक्युलर स्ट्रक्चर बनतात. त्या आपण डायरेक्ट एक्झाम्पल्स बघूया. याचे तसे 3-4 टाइप्स आहेत. ठीक आहे, त्याच्यात आपण 2 मेन आपण बघूया. एक बघूया डायमंड, दुसरा बघूया ग्राफाइट. डायमंड अँड ग्राफाइट. डायमंड मध्ये काय होतं बाबा, डायमंड मध्ये बेसिकली diamond is basically what? Diamond is basically a giant single crystal structure. तुम्हाला लक्षात येतं का, जो डायमंड तुम्ही बघितला असेल, छोटा म्हणा, एवढा मोठा म्हणा, किंवा इंग्लंडच्या राणीकडे जो डायमंड आहे, काय नाव त्याचं, कोहिनूर. तो कोहिनूर डायमंड म्हणा किंवा कुठलाही डायमंड म्हणा, हे डायमंड बेसिकली एक डायमंड हा एक सिंगल क्रिस्टल असतो. लक्षात येते, एक डायमंड हा म्हणजे हा अख्खा सिंगल क्रिस्टल असतो. इट इज टू अमेझिंग, राईट? सो इट इज जायंट सिंगल क्रिस्टल ऑफ ए कार्बन एलिमेंट. कार्बनच म्हणूया, जायंट सिंगल क्रिस्टल ऑफ अ कार्बन. ठीक आहे, आणि इथे काय असतं, डायमंड मध्ये तर एक कार्बन असतो ना, एव्हरी कार्बन इज sp3 हायब्रिडाइज्ड टू ऑल द 4 कार्बन ॲटम्स. हा एक कार्बन जो आहे, जो सेंटरला मी लिहिला आहे, इट इज अटॅच विथ 4 अदर कार्बन ॲटम्स बाय sp3 हायब्रिडायझेशन. आणि हे सगळे काय आहेत, ऑल ऑफ दीज आर व्हॉट, दीज आर स्ट्रॉंग सिग्मा बॉन्ड. हे सगळे सिग्मा बॉन्ड्स आहेत, सिग्मा सिग्मा सिग्मा. आणि तुम्हाला माहितीच आहे की बाबा सिग्मा बॉन्ड किती स्ट्रॉंग आहे. एक कार्बन 4 सिग्मा बॉन्ड फॉर्म करतो विथ इट्स नेबरिंग कार्बन ॲटम और एलिमेंट. ठीक आहे, ह्या कार्बनने 4 फॉर्म केले, तसंच हा कार्बन 4 फॉर्म करणार, अजून हा कार्बन 4 फॉर्म करणार, हा असंच, तसंच हा कार्बन 4 फॉर्म करणार. अशा पद्धतीने हे 4 4 4 4 अँड सो ऑन. ठीक आहे, पुढे मी सो ऑन लावून टाकतो. त्याच्यामुळे एक जायंट क्रिस्टलाइन स्ट्रक्चर बनतं डायमंडचं. आणि त्याच्याचमुळे इट इज हायली कॉम्पॅक्ट. इट इज हायली कॉम्पॅक्ट बिकॉज इच कार्बन ॲटम, विचार करा ना, एक सिंगल कार्बन ॲटमचे 4 सिग्मा बॉन्ड आहेत. दे आर व्हेरी व्हेरी स्ट्रॉंग. अँड बिकॉज ऑफ विच डायमंड इज वन ऑफ द हार्डेस्ट known substance on earth. तो पण नॅचरली फाउंड, मी नॅचरली फाउंड म्हणतोय. आता आर्टिफिशियली प्रिपेअर्ड लोकांनी सिलिकॉन कार्बाइड म्हणा किंवा बोरॉन नायट्राइड म्हणा, असे आर्टिफिशियली प्रिपेअर्ड अनेक सबस्टन्स बनवलेले आहेत, जे डायमंड पेक्षा पण हार्ड आहेत. म्हणजे खूप हार्ड नाही, डायमंडच्या लेवल एवढे हार्ड किंवा काही काही डायमंड पेक्षा हार्ड असे नॅचरली ऑकरिंग सबस्टन्स, असे आर्टिफिशियली प्रिपेअर्ड सबस्टन्स लोकांनी बनवलेले आहेत. आय एम टॉकिंग हिअर अबाउट नॅचरली अकरिंग सबस्टन्स. ठीक आहे, so naturally occurring hardest known substance on earth, giant single crystal of a carbon. Okay, so दुसरी गोष्ट काय, तुम्ही जर बघाल इथे तर प्रत्येक कार्बनचं हायब्रिडायझेशन काय, नीट बघा बरं. एव्हरी कार्बन हॅज sp3. अरे हे दिसत नाही वाटतं, हा दुसरा ब्राईट कलर घेतो मी, हा कलर घेतो.
इथे बघा प्रत्येक कार्बनचं हायब्रिडायझेशन काय sp3 sp3 ठीक आहे. सगळ्यांचं मी आता लिहित नाही. प्रत्येक कार्बनचं जे हायब्रिडायझेशन आहे ते आहे sp3. आता ह्या sp3 हायब्रिडायझेशन मुळेच काय होतं की कार्बनचे all the 4 electrons are involved. All the 4 electrons are involved in bonding. All the 4 electrons are involved in bonding, leaving behind no electron. मागे एक सुद्धा इलेक्ट्रॉन राहत नाही. आता जर एक सुद्धा इलेक्ट्रॉन नाही राहिला, एक सुद्धा इलेक्ट्रॉन जर नाही राहिला तर काय होणार? याची कंडक्टिव्हिटी काय होणार? याची इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी होऊन जाणार 0. ठीक आहे. ग्राफाईटला आपण पुढच्या पेजवर बघूया. ठीक आहे. ग्राफाईटच्या इथे लिहितो मी PEO. प्लीज टर्न ओव्हर. वी विल सी, विल टॉक अबाउट दॅट इन द नेक्स्ट पेज. ठीक आहे. सो ऑल द 4 इलेक्ट्रॉन्स आर इन्वॉल्ड इन बॉन्डिंग. त्याच्यामुळे काय तुमच्या डायमंडची इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी ऑफ युअर डायमंड इज ॲब्सोल्युटली 0. तुमच्या डायमंडची इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी काहीच येत नाही, पूर्णपणे 0 येते. आलं लक्षात? का? कारण इलेक्ट्रॉनच नाहीये ना त्याच्यामुळे. ओके. सो हे झालं कोव्हॅलेंट नेटवर्क सॉलिडचं पहिलं एक्झाम्पल, ज्याचा आहे डायमंड. दुसरा आहे ग्राफाईट. ठीक आहे. आता आपण लेट्स टॉक अबाउट द ग्राफाईट. आता ग्राफाईट मध्ये काय बाबा, ग्राफाईट मध्ये सुद्धा कार्बनच आहे. हे दोघं ॲलोट्रॉप कार्बनचेच आहेत. डायमंड आणि ग्राफाईट बोथ आर ॲलोट्रॉप्स ऑफ कार्बन ओनली. ठीक आहे. ग्राफाईट मध्ये जो कार्बन तुमचा आहे त्या कार्बनचा हायब्रिडायझेशन आहे sp2. का? तर बेसिकली तुमचा कार्बन इथे काय फॉर्म करतो? शीट्स फॉर्म करतो. या अशा your carbon form sheets like this. ठीक आहे. सगळीकडे काय आहेत? डबल बॉन्ड्स आहेत. ही पहिली शीट. ठीक आहे. तसंच दुसरी शीट. ठीक आहे. लाईक दिस. ठीक आहे. आणि या शीट्सच्या मध्ये ऑब्विसली कुठलं इंटरॅक्शन आहे? वीक. अरे यार एकच मिनिट. हे कुठलं आहे? वीक वॅन डर वॉल फोर्सेस. The interaction between two sheets is van der Waals forces of interaction. आता दुसरी गोष्ट लक्षात घ्या, हे याच्यामध्ये जे कार्बन आहेत हे सगळे कार्बन sp2 हायब्रिडाइज आहे. sp2 म्हणजे तुमचा कार्बन काय करतो? 3 सिग्मा बॉन्ड्स फॉर्म करतोय. इट इज फॉर्मिंग 3 सिग्मा बॉन्ड्स विथ 3 नेबरिंग कार्बन ॲटम. विथ 3 नेबरिंग कार्बन ॲटम. आणि जो चौथा इलेक्ट्रॉन आहे, द फोर्थ इलेक्ट्रॉन that it has is used, fourth electron is used to form pi bond. Fourth electron is used to form a pi bond. ठीक आहे. बेसिकली जो फोर्थ इलेक्ट्रॉन आहे तो तुमचा कॉन्जुगेशन मध्ये आलेला आहे. फोर्थ इलेक्ट्रॉन इज प्रेझेंट इन conjugation, or I would rather say it is delocalized. आणि तो चौथा इलेक्ट्रॉन delocalized आहे म्हणजेच काय? It is available for conduction. It is available for conduction. तो कंडक्शन साठी पूर्णपणे अवेलेबल आहे. आणि त्याच्यामुळे ग्राफाइट इज वन ऑफ द एक्सलेंट conductor of electricity. In fact, you can say graphite is the, sorry मी चुकीने डायमंड बोललो मगाशी, sorry my bad. In fact, graphite is the best conductor of electricity.
अलॉंग विथ सिल्वर. मेटल्समध्ये सिल्वर सगळ्यात बेस्ट कंडक्टर आहे आणि नॉन मेटॅलिक सबस्टन्समध्ये ग्राफाइट इज वन ऑफ द बेस्ट कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. का तर याच्याचमुळे. सो कार्बन बेसिकली sp2 हायब्रिडाइज आहे. sp2 हायब्रिडाइज असताना युअर कार्बन इज फॉर्मिंग 3 सिग्मा बॉन्ड. युअर कार्बन इज फॉर्मिंग 3 sigma bond with 3 neighboring atoms, and the fourth electron is available for delocalization, and because of that fourth electron only, it is able to show the conductivity, electrical conductivity. So मला सांगायचं काय होतं की कार्बन अशा प्रकारचे हे शीट्स फॉर्म करतो. इट इज फॉर्मिंग द शीट्स. हे शीट 1, हे शीट नंबर 2. आता या शीट 1 आणि शीट 2 मध्ये काय आहे, वॅन डर वॉल्स फोर्सेस ऑफ इंटरॅक्शन आहे. वॅन डर वॉल्स फोर्सेस ऑफ इंटरॅक्शन काय असतं, वीक असतं. त्याच्यामुळे तुम्ही ज्या वरचं शीट आहे, वरच्या शीटवरती समजा तुम्ही प्रेशर अप्लाय केलं तर इट विल स्लाइड ओव्हर ऑन टू द नेक्स्ट लेयर विच इज सेकंड लेयर. सेकंड लेयर वरती प्रेशर आलं तर इट विल स्लाइड ऑन टू द नेक्स्ट लेयर विच इज थर्ड लेयर. तर हे जे स्लाइडिंग होतं, because of this sliding action only your graphite is able to show the lubricating action. याच्याचमुळे तुमचा ग्राफाइट जो असतो तो काय दाखवतो, lubricating action. ठीक आहे. and that is why it is used as an industrial lubricant or it is also used in your lead pencil. तुमच्या पेन्सिल मध्ये ग्राफाइट असतं. आणि जे आपले हे असतात प्रिंटरच्या इंक मध्ये जे सुद्धा आपण काय यूज करतो, ग्राफाइट यूज करतो प्रिंट करण्यासाठी. ठीक आहे. सो अशा प्रकारे दिस ऑल आर कोव्हॅलंट ऑर नेटवर्क सॉलिड्स. ओके. आता आपण नेक्स्ट बघूया मोलेक्युलर सॉलिड्स. मोलेक्युलर सॉलिड्स. आता मोलेक्युलर सॉलिड्स मध्ये कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स काय असतात बरं. या ठिकाणी तुमचे कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आर मोलेक्युल्स. दे आर लाईक, एक मिनिट, दे आर मोलेक्युल्स लाईक Cl2, H2O2 किंवा HCl, राईट, लाईक दिस, किंवा अमोनिया. आता मोलेक्युल ॲज अ व्होल, काय असतो, मोलेक्युल ॲज अ व्होल इज ऑलवेज न्यूट्रल. एक मोलेक्युल पूर्णपणे न्यूट्रलच असतो. मग त्याच्यामध्ये दोन मोलेक्युल मध्ये जर मला इंटरॅक्शन करायचं असेल ते कुठलं असणार, वीक वॅन डर वाल्स फोर्सेस, राईट. त्याच्यामुळे इथे इंटरॅक्शन जे असतं, interaction between two molecules is weak dispersion forces. किंवा तुम्ही म्हणू शकता लंडन फोर्सेस. वीक डिस्पर्जन फोर्सेस और लंडन फोर्सेस त्याच्यामध्ये असतात. ठीक आहे. त्याच्यामुळे यांचे मोलेक्युलर सॉलिडचे मेल्टिंग पॉइंट्स, their MPs and their BPs are very low असतात. ते का, दोन मोलेक्युल मधला इंटरॅक्शन कमी असतं ना, इट इज ऑलवेज लो. ठीक आहे. आता याचे एक्झाम्पल कुठले, आता याचे पुन्हा 3 टाइप्स आहे. मोलेक्युलर सॉलिडचे पुन्हा 3 टाइप्स आहेत. कुठले कुठले ते बघा. पहिला आहे पोलर मोलेक्युलर सॉलिड. पोलर मोलेक्युलर सॉलिड्स. दुसरा आहे नॉन पोलर मोलेक्युलर सॉलिड्स. तीसरा आहे हाइड्रोजन बॉन्डेड मोलेक्युलर सॉलिड्स. पोलर मोलेक्युलर सॉलिड्स, नॉन पोलर मोलेक्युलर सॉलिड्स और हाइड्रोजन बॉन्डेड मोलेक्युलर सॉलिड्स, असे 3 प्रकार आहेत. ठीक आहे. आता आपण तिघही प्रकार बघूया वन बाय वन.
पहिला आहे तुमचा पोलर मोलेक्युलर सॉलिड्स. आता पोलर मोलेक्युलर सॉलिड्स तुम्हाला नाव बघूनच लक्षात येत असेल की हे जे सॉलिड असतात या सॉलिड्स मध्ये जे मोलेक्युल असतात दीज मोलेक्युल्स आर फॉर्मिंग पोलर कोव्हॅलंट बॉन्ड. या मोलेक्युलर सॉलिड्स मध्ये असतात पोलर कोव्हॅलंट बॉन्ड. आता पोलर कोव्हॅलंट बॉन्ड कुठल्या कुठल्या सॉलिड मध्ये असतं बाबा, जसं की HI है ना, HI HBr किंवा HCl घ्या. आता HCl मध्ये काय, जर सॉलिड HCl मी घेतला सॉरी सॉलिड मी HCl कधी घेतला तर इथे डेल्टा प्लस असणार, इथे डेल्टा मायनस असणार. तर या डेल्टा प्लस आणि दुसऱ्या डेल्टा मायनस मध्ये कसं इंटरॅक्शन असणार, डेल्टा प्लस डेल्टा मायनस HCl डेल्टा प्लस डेल्टा मायनस अँड सो ऑन. ठीक आहे. अजून एक्झाम्पल काय आहेत, NH3 आहे, SO2 आहेत. ठीक आहे. यांचे पण मेल्टिंग बॉइलिंग पॉइंट काय खूप हाय नाही आहेत पण ठीकठाक आहेत. ठीक आहे. पोलर मोलेक्युलर सॉलिड झालं. दुसरा आहे नॉन पोलर मोलेक्युलर सॉलिड्स. नॉन पोलर मोलेक्युलर सॉलिड. नॉन पोलर मोलेक्युलर सॉलिड्स कुठले, जसे की I2. I2 पण तुमचा सॉलिडच आहे ना, I2 सॉलिडच असतो. I2 सॉलिड Br2 म्हणा, ठीक आहे, किंवा Cl2 घ्या, O2 घ्या. आता सॉलिड O2 सॉलिड मधला. ठीक आहे. किंवा अजून काही केस तुम्ही घेऊ शकता. हे सगळे झाले नॉन पोलर मोलेक्युलर सॉलिड्स. यांचे MP आणि BP काय असतं, their MPs and their BPs are low. ठीक आहे. आणि लास्ट आहे तुमचं हायड्रोजन बॉन्डेड मोलेक्युलर सॉलिड्स. हायड्रोजन बॉन्डेड मोलेक्युलर सॉलिड्स कुठले, तर खूप एक्झाम्पल नाही आहे, एक 2-3 आहे. पहिला आहे तुमचा वॉटर. वॉटरमध्ये जो आईस असतो, आईस काय सॉलिड स्टेट मध्ये आणि आईस काय क्रिस्टलाइन स्ट्रक्चर आहे. आईस इज नथिंग बट व्हॉट, क्रिस्टलाइन स्ट्रक्चर. सॉलिड स्टेट मधला जो आईस आहे त्या आईस मध्ये काय हायड्रोजन बॉन्डेड स्ट्रक्चर्स आहे ना, असे OH. हे असं राईट. अँड सो ऑन. ठीक आहे. H2O आईस घ्या किंवा HF पण घ्या. सॉलिड HF जर तुम्ही घेतला तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला हेच बघायला मिळेल. ओके. तर अशा प्रकारे आपले 3 मोलेक्युलर सॉलिड कव्हर झालेले आहे. ठीक आहे. सो बेसिकली मोलेक्युलर सॉलिड्स इज फिनिश्ड. नाउ नेक्स्ट इज मेटालिक सॉलिड. लास्ट वन इज योर मेटालिक सॉलिड. अरे हा सिलेक्ट झाला का, बरं ठीक आहे. मेटालिक सॉलिड. आता मेटालिक सॉलिड्स, ते मेटालिक सॉलिड मध्ये बेसिकली इट इज द इंटरॅक्शन, किंवा मी असं म्हणू शकतो इट इज प्रेझेंट बिटवीन टू मेटल ॲटम्स. टू मेटल ॲटम्स. इंटरॅक्शन कुठला आहे, मेटालिक बॉन्डिंग. मेटालिक बॉन्डिंग. आता मेटालिक सॉलिड मध्ये मेटालिक बॉन्डिंग साठी एक स्पेशल थ्योरी आहे. ती थ्योरी काय सांगते की बाबा every metal atom is considered to be positively charged kernel, and it is said or it is considered to be contributing at least 1 electron. प्रत्येक मेटल ॲटम हा अटलिस्ट 1 इलेक्ट्रॉन तरी कंट्रीब्यूट करतो. आणि अशा सगळ्या मेटल ॲटमचे इलेक्ट्रॉन जर तुम्ही एकत्रित केले तर तुम्हाला ओव्हरऑल काय मिळतं, तुम्हाला ओव्हरऑल एक सी ऑफ इलेक्ट्रॉन्स मिळतो. आणि या सी ऑफ इलेक्ट्रॉन मध्ये तुमचा मेटलिक ॲटम काय असतो, इमर्स्ड असतो. So basically metals atoms are treated as positively charged kernels which are immersed in the sea of mobile electrons. ठीक है. So basically
हे आहे तुमचे मेटल ॲटम, पॉझिटिव्हली चार्ज मेटल ॲटम, लाईक दिस. ठीक आहे. and they are immersed into the sea of mobile electrons like this. हे बघा, हे असं. So now this is ocean of electrons, and these are positively charged kernels. कर्नल म्हणजे तो कर्नल नाही हा, मेटल ॲटम वाला कर्नल, मेटल आयन्स. So basically metal ions, they are immersed into the ocean of electrons. प्रत्येक मेटल ॲटम काही ना काही इलेक्ट्रॉन याच्यामध्ये कंट्रीब्यूट करत असतो. आणि याच्यामुळे काय होतं, हे इलेक्ट्रॉन्स, these electrons are available for what? They are available for thermal conduction as well as they are available for metallic conduction. म्हणून हे इलेक्ट्रॉन्स मेटॅलिक ॲज वेल ॲज थर्मल कंडक्शन साठी अवेलेबल असतात. ओके, आलं लक्षात? सो दॅट इज हाऊ द मेटॅलिक सॉलिड्स आर. ठीक आहे, आता आपण हे ओव्हरऑल समराइज बघूया. तर तुम्ही समड अप जर केलं हे सगळं तर तुमच्या लक्षात येईल हे बघा. आता मी पूर्ण समड अप केलेलं आहे. आयनिक सॉलिड्स, कोव्हॅलेंट और नेटवर्क सॉलिड, मॉलिक्युलर सॉलिड्स आणि नेक्स्ट वाला काय आहे, मॉलिक्युलर सॉलिड्स. आयनिक सॉलिड मध्ये पार्टिकल्स ऑफ युनिट सेल काय असतात, कटायन्स अनायन्स. इथे काय, कोव्हॅलेंटली बॉन्डेड ॲटम्स. इथे काय, मोनोॲटॉमिक और पॉलीॲटॉमिक मॉलिक्युल्स. तिथे काय, मेटॅलिक आयन्स इन अ सी ऑफ इलेक्ट्रॉन. जसं मी बोललेलो. इंटर पार्टिकल फोर्सेस काय असतात, इलेक्ट्रोस्टॅटिक असतात किंवा तुम्ही त्यांना कुलॉम्बिक पण म्हणू शकता. इथे काय, कोव्हॅलेंट बॉन्ड. इथे काय, वीक डिस्पर्शन फोर्सेस और तुम्ही म्हणू शकता वॅन्डरवॉल फोर्सेस, लंडन फोर्सेस और डायपोल फोर्सेस. आणि काही ठिकाणी हायड्रोजन बॉन्ड्स. इथे काय, मेटॅलिक बॉन्ड्स, अट्रॅक्शन बिटवीन कटायन अँड मोबाईल व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन्स. ठीक आहे. हार्डनेस, हे असतं हार्ड अँड ब्रिटल. त्यांचे मेल्टिंग पॉइंट पण काय असतात, खूप हार्ड. हे खूप हार्ड असतात, जसं की तुमचा डायमंड. आता डायमंडच हार्ड आहे बरं, डायमंडच तुमचा हार्ड आहे. ग्राफाइट हार्ड नाही आहे. ग्राफाइट काय आहे, स्मूथ आहे. ठीक आहे, हे लक्षात असू द्या. मोलेक्युलर सॉलिड्स, येस दे आर सॉफ्ट. अँड यांचं कसं, मेटॅलिक सॉलिडची गोष्ट कराल तर व्हेरिएबल, त्यांचा सॉफ्टनेस किंवा हार्डनेस डिपेंड करतो. जसं की मर्क्युरी तुम्ही घेतला तर मर्क्युरी लिक्विड असते, तुम्हाला माहिती आहे. सोडियम, पोटॅशियम, दे आर सॉफ्ट मेटल्स. यू कॅन ऍक्च्युअली कट देम विथ अ नाईफ, एवढे ते सॉफ्ट असतात. ठीक आहे. त्यानंतर आणि बाकी आयर्न, स्टील, टंगस्टन, हे मेटॅलिक सॉलिड दे आर एक्स्ट्रीमली हार्ड. मेल्टिंग पॉइंट तर बोलून झालं माझं. त्यांची पण वाईड रेंज आहे, -39 to 3400. -39 डिग्री सेल्सिअस असतो मर्क्युरीचा, 3400 डिग्री सेल्सिअस असतो टंगस्टनचा हायएस्ट मेल्टिंग पॉइंट. यांचं पण लो ऍक्च्युअली, काही काही सॉलिड्सचा 400 पर्यंत जातो, पण जनरली यांचा कमीच असतो. कोव्हॅलेंट यांचा म्हणाल तर 1200 ते 4000, बराच हाय जातो यांचा मेल्टिंग पॉइंट. ठीक आहे. अँड थर्मल अँड इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी, तर यांची गोष्ट करायला आयनिक सॉलिड, तर तुम्हाला पण माहिती आहे की आयनिक सॉलिड्स आर पुअर कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी, स्पेशली इलेक्ट्रिसिटी. आयनिक सॉलिड्स आर पुअर कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी इन द सॉलिड स्टेट, नॉट इन मॉल्टन स्टेट. इन मॉल्टन स्टेट और इन ॲक्वियस स्टेट ते काय करतात, दे गिव्ह द आयन्स. मॉल्टन स्टेट मध्ये ते मेल्ट होतात आणि ॲक्वियस सोल्युशन मध्ये ते आयन्स देतात, हायड्रेटेड किंवा सॉल्वेटेड फॉर्म मध्ये. त्याच्यामुळे आयन्स अवेलेबल होतात आणि म्हणून तेव्हा ते कंडक्टिव्हिटी दाखवू शकता. एक्झाम्पल NaCl, CaF2 यांची गोष्ट कराल तर दे आर पुअर कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी, स्पेशली इलेक्ट्रिसिटी. डायमंड तर बॅड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी आहे. ग्राफाइट, येस ग्राफाइट इज अ गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. मोलेक्युलर सॉलिड्स,
पुअर कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी त्यांचा काही संबंध नाही. इथे कसं इथे थोडे बहुत एक्सेप्शन येतात, इथे काहीच एक्सेप्शन नाहीये. गुड कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी, येस ऑब्वियसली दे आर मेटल्स. मेटल्स आर एक्सलेंट कंडक्टर्स ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी, ते आपल्याला माहितीच आहे नाही का. Now next is crystal lattice basis and its types. तर सगळ्यात आधी बघा जो आपला क्रिस्टल स्ट्रक्चर असतो, क्रिस्टल स्ट्रक्चर किंवा लॅटिस. आता लॅटिस फॉर्म आपला कसा होतो. नाउ लॅटिस इज फॉर्म बाय अरेंजिंग पॉइंट्स. लॅटिस इज फॉर्म बाय अरेंजिंग पॉइंट्स इन अ 3-dimensional network. Lattice is formed by arranging 3-dimensional, lattice is formed by arranging the points in a 3-dimensional arrangement, which is a periodic. So basically, lattice is obtained by arranging points in a 3-dimensional periodic array. 3-dimensional periodic array मध्ये जर तुम्ही लॅटिस पॉइंट अरेंज केले तर तुम्हाला काय मिळतं, तर तुम्हाला मिळतो लॅटिस. आता हा जो लॅटिसने बेसिकली तुम्हाला क्रिस्टल स्ट्रक्चर मिळतो. आता बेसिस काय आहे, तर बेसिस काय, हे जे पॉइंट्स आहे, कुठले पॉइंट्स, जे पॉइंट्स तुमच्या लॅटिसमध्ये 3-dimensional वे मध्ये अरेंज आहेत इन अ पिरियडिक अरे, त्या लॅटिसला काय, कन्स्टिट्युएंट पार्टिकल. कन्स्टिट्युएंट पार्टिकल, व्हेन कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आर अटॅच्ड टू द लॅटिस पॉइंट, व्हेन कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स, हे बा हा लॅटिस आहे तुमचा आणि हे काय, हे पॉइंट्स. आता हे पॉइंट्स कसे अरेंज आहेत, दिस पॉइंट्स आर अरेंज इन अ 3D पिरियडिक अरे. 3D पिरियडिक अरे मध्ये हे पॉइंट्स सर्वच्या सर्व अटॅच आहेत. एकच मिनिट हा. आता हे जे सर्व पॉइंट्स अरेंज आहेत, ह्या पॉइंट्सला काय अटॅच होतोय, हा जो गोळा दिसतो काळावाला, हा काय, हा गोळा आहे तुमचा कन्स्टिट्युएंट पार्टिकल. दिस इज नथिंग बट युअर कन्स्टिट्युएंट पार्टिकल. सगळ्यात आधी लॅटिस इज फॉर्म बाय अरेंजिंग पॉइंट्स इन अ 3-dimensional पिरियडिक अरे. आता 3-dimensional पिरियडिक अरे मध्ये पॉइंट तुम्ही अरेंज केले. आता प्रत्येक पॉइंटला काय अटॅच होतंय, constituent particles. So constituent particles attached to the lattice point forms the basis of the crystal. त्याच्याने काय बनतो तुमचा बेसिस ऑफ द क्रिस्टल. आता हा जो बेसिस ऑफ द क्रिस्टल आहे, हा जर मी तुमच्या लॅटिस पॉइंट मध्ये अरेंज केला, हा जो बेसिस आहे, हा जर तुमचा मी लॅटिस पॉइंट मध्ये अरेंज केला 3-dimensional वे मध्ये, देन व्हॉट डू आय गेट, देन आय गेट द क्रिस्टल लॅटिस. मग त्याला तुम्ही काय म्हणणार, क्रिस्टल लॅटिस. नाउ दिस क्रिस्टल लॅटिस इज ऑल्सो कॉल्ड ॲज स्पेस लॅटिस. यालाच म्हणता स्पेस लॅटिस. आता ह्या स्पेस लॅटिस मध्ये जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की एक बेसिक युनिट आहे, जे पुन्हा पुन्हा रिपीट होत आहे. काय, यात क्रिस्टल लॅटिस म्हणा किंवा स्पेस लॅटिस म्हणा, दोन्ही पण एकच शब्द आहेत. या क्रिस्टल लॅटिस किंवा स्पेस लॅटिस मध्ये एक अशी गोष्ट आहे जी वारंवार पुन्हा पुन्हा रिपीट होते. सो द बेसिक स्ट्रक्चरल युनिट, सो बेसिस अँड बेसिक फरक आहे. हा बेसिस आहे, मी बेसिक म्हणतो इंग्लिश वाला वर्ड. द बेसिक structural unit, the basic structural unit of a space lattice which repeats over and over again. The basic structural unit of a space lattice which repeats over and over again is called as unit cell. Unit cell जर तुम्हाला इथे बघायचं झालं तर तुमची युनिट सेल होणार, हे बघा ही युनिट सेल, त्याच्या बाजूची युनिट सेल, ही वाली युनिट सेल किंवा ही वाली युनिट सेल. या युनिट सेल एकमेकांना काय शेअर्ड आहेत. The basic structural unit of a space lattice is called as unit cell. ठीक आहे, so that is what the unit cell is all about. आता युनिट सेलचे टाइप्स आपण बघणार आहोतच. त्याच्या आधी युनिट सेलचे पॅरामीटर समजून घेऊया. युनिट सेलचे पॅरामीटर म्हणजे काय, एज लेंथ. हा जो एज आहे हा तुमचा एज लेंथ. आता एज लेंथ ह्या ठिकाणी बघितलं 3 प्रकारचे एज लेंथ तुम्हाला दिसतील, ए बी आणि सी. ए बी आणि सी. ठीक आहे. आता काही ठिकाणी
ए आणि बी ची लेंथ सेम असते, काय काय ठिकाणी पूर्ण वेगळी असते, काय काय ठिकाणी ए आणि बी इक्वल असतो बट तो नॉट इक्वल टू सी असतो, काही ठिकाणी ए आणि सी इक्वल असतात, बी इक्वल नसतात अँड सो ऑन. त्याच्याचमुळे देर आर डिफरंट टाइप्स ऑफ युनिट सेल्स. ठीक आहे, ते आपण बघूयाच. जर समजा मोस्ट सिमेट्रिक युनिट सेल जर तुम्ही बघितली, द मोस्ट सिमेट्रिक युनिट सेल इज युअर क्यूबिक. क्यूबिक मध्ये काय असतं, ए इज इक्वल टू बी इज इक्वल टू सी असतो. आणि हे जे अँगल आहे, हे अल्फा बीटा गॅमा जे तुम्हाला दिसत आहे, दिस अँगल आर कॉल्ड ॲज इंटरफेशियल अँगल. यालाच तुम्ही काय म्हणता, इंटरफेशियल अँगल्स. ठीक आहे, हे जे इंटरफेशियल अँगल असतात यांच्या व्हॅल्यू वेगवेगळ्या टाईपच्या युनिट सेलला असतात वेगवेगळ्या. ठीक आहे, वेगवेगळ्या ठिकाणी ह्या अँगलची व्हॅल्यू ही वेगवेगळी असते. ठीक आहे, जर तुम्ही इथे बघायला गेला तर इथे अल्फा बीटा गॅमा तीन आहेत तुमच्याकडे, अल्फा बीटा अँड गॅमा. ठीक आहे, तर सगळ्यात मोस्ट सिमेट्रिक युनिट सेल तुम्ही बघितली क्यूबिक युनिट सेल सॉरी, तिथे ए इज इक्वल टू बी इज इक्वल टू सी असतो आणि इंटरफेशियल अँगल जे अल्फा बीटा गॅमा हे सुद्धा तिघचे तिघे इक्वल असतात. अल्फा इज इक्वल टू बीटा इज इक्वल टू गॅमा इज इक्वल टू 90 डिग्री. तिघचे तिघ इक्वल असतात. मोस्ट सिमेट्रिक युनिट सेल म्हणजेच काय, क्यूबिक युनिट सेल. आपण क्यूबिक युनिट सेलचेच फर्दर टाइप्स बघणार आहोत. ठीक आहे, त्याच्या अगोदर अजून एक युनिट सेल बघूया, ती म्हणजे मोस्ट अनसिमेट्रिक युनिट सेल. मोस्ट अनसिमेट्रिक युनिट सेल कुठली असते, ट्रायक्लिनिक. ट्रायक्लिनिक मध्ये ए नॉट इक्वल टू बी नॉट इक्वल टू सी नॉट इक्वल टू 90 काय येते, दे आर नॉट इक्वल टू ईच अदर. आणि जे इंटरफेशियल अँगल असतात अल्फा बीटा आणि गॅमा, they are also not equal to each other and they are also not equal to 90. So most symmetric unit cell, most unsymmetric unit cell. बाकीचे पण युनिट सेलचे टाइप्स आहेत, जसं की तुम्ही पहिले क्यूबिक बघितला, हा ट्रायक्लिनिक. तसंच मोनोक्लिनिक असतो, त्यानंतर ट्रायगोनल असतो, ट्रायगोनल नाही टेट्रागोनल असतो, हेक्सागोनल असतो, ऑर्थोरॉम्बिक असतो आणि रॉम्बोहेड्रल सुद्धा असतो. ठीक आहे, सो हे झाले वेगवेगळ्या युनिट सेल. आता आपण बघूया क्रिस्टल लॅटिस बेसिक युनिट सेल अँड टाइप. आता युनिट सेलचे टाइप्स कुठले कुठले बरं. आता युनिट सेलचे टाइप आपण जे बघणार आहोत, आपण सगळ्यात आधी बघणार आहोत क्यूबिक युनिट सेल आणि टाइप्स पण क्यूबिक युनिट सेलचेच आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण डिफरंट टाइप्स ऑफ क्रिस्टल सिस्टीम बघूया. आता बघा, तशा तुमच्याकडे 7 टाइप्स ऑफ युनिट सेल आहे. किती, 7 टाइप्स ऑफ युनिट सेल. अँड एव्हरी युनिट सेल प्रत्येक युनिट सेल वेगवेगळ्या टाइप मध्ये एक्झिस्ट करते. जसे की सिंपल युनिट सेल, ओके, फेस सेंटर क्यूबिक युनिट सेल, बॉडी सेंटर युनिट सेल किंवा तुमची असते एंड सेंटर युनिट सेल. ती आपण बघूयाच, जसं की तुम्हाला मी एंड सेंटर सांगून ठेवतो. एंड सेंटर्ड युनिट सेल. एंड सेंटर युनिट सेल मध्ये काय असतं, एक तर ॲटम तुमचे इथे असतातच, ठीक आहे, आणि दोन ऑपोजिट फेसचे असतात, वरचा आणि खालचा, किंवा लेफ्ट आणि राईट, किंवा समोरचा आणि इकडचा. या दोन्ही युनिट सेल मध्ये अर्धा अर्धा ॲटम असतो. इथे अर्धा ॲटम, इथे अर्धा ॲटम, अशा प्रकारे तो झाला तुमचा एंड सेंटर्ड युनिट सेल. ठीक आहे, बाकी युनिट सेल तर आपण बघणार आहोतच. ठीक आहे, आता बघा क्रिस्टल सिस्टीम ज्या असतात, कुठल्या कुठल्या क्रिस्टल सिस्टीम्स आहे. सगळ्यात आधी आहे क्यूबिक क्रिस्टल सिस्टीम. आता बघा, तशा क्रिस्टल सिस्टीम आहेत 7. किती आहे क्रिस्टल सिस्टीम, तशा आहेत 7. आणि टाइप्स, आणि प्रत्येक क्रिस्टल सिस्टीमचे फर्दर टाइप्स ऑफ युनिट सेल असतात. आता टाइप्स ऑफ युनिट सेल किती आहेत, तशा 4 आहेत. एक क्यूबिक आहे, सॉरी माय बॅड, क्यूबिक इज अ क्रिस्टल सिस्टीम. 7 क्रिस्टल सिस्टीम आहे. कुठल्या कुठल्या, सगळ्यात आधी क्यूबिक नंतर तुमची टेट्रागोनल, ऑर्थोरॉम्बिक, रॉम्बोहेड्रल,
हेक्सागोनल, मोनोक्लिनिक, ट्रायक्लिनिक अशा आहेत तुमच्या 7 क्रिस्टल सिस्टीम. आणि प्रत्येक क्रिस्टल सिस्टीम मध्ये डिफरंट टाइप्स ऑफ युनिट सेल असतात. आता युनिट सेलचे किती टाइप्स आहे गड्या? 4. एक आहे सिंपल सिंपल युनिट सेल, दुसरा आहे बॉडी सेंटर्ड युनिट सेल, तिसरा आहे फेस सेंटर्ड युनिट सेल आणि चौथा आपण जस्ट बघितला एंड सेंटर्ड युनिट सेल. असे 4 टाइपचे युनिट सेल आहेत. आता 7 क्रिस्टल सिस्टीम आणि प्रत्येक क्रिस्टल सिस्टीम मध्ये टाइप्स ऑफ युनिट सेल किती झाले? 7 गुणिले 4 टोटल झाले 28. देर आर 28 डिफरंट टाइप्स ऑफ युनिट सेल. ठीक आहे. परंतु 28 पैकी फक्त 14 किती? 28 पैकी फक्त 14 क्रिस्टल सिस्टीम किंवा 14 युनिट सेल्स. क्रिस्टल सिस्टीम तर 7 एक्झिस्ट करत आहे, पण टोटल डिफरंट टाइप्स ऑफ युनिट सेल 28 पैकी फक्त 14 युनिट सेल नॅचरली अकरिंग असतात. काय असतात? नॅचरली अकरिंग. आणि या डिफरंट टाइप्स ऑफ क्रिस्टल सिस्टीम जे मी बोललो जसे की क्यूबिक, ऑर्थोरॉम्बिक, रॉम्बोहेड्रल, मोनोक्लिनिक, ट्रायक्लिनिक, टेट्रागोनल, हेक्सागोनल यालाच म्हणतात ब्रावाइस लॅटिसेस. दे आर ऑल्सो कॉल्ड ॲज ब्रावाइस लॅटिसेस. क्यूबिक युनिट सेल. आता बघा क्यूबिक क्रिस्टल सिस्टीम जर तुम्ही घेतली तर क्यूबिक क्रिस्टल सिस्टीम मध्ये 3 आहेत, सिंपल और प्रिमिटिव्ह, बॉडी सेंटर, फेस सेंटर. आता बॉडी सेंटर, फेस सेंटर आणि सिंपल हे काय आहे ते बघूया आता इथे. ठीक आहे. बघा इथे सिंपल क्यूबिक युनिट सेल, बॉडी सेंटर, फेस सेंटर. सिंपल युनिट सेल तुमच्या समोर आहे. सिंपल युनिट सेल हा तुम्ही लिहितो पुन्हा, सिंपल और प्रिमिटिव्ह युनिट सेल. सिंपल और प्रिमिटिव्ह युनिट सेल. तो जर बघितला तुम्ही तर इथे तुमचे जे ॲटम असतात ना ते ॲटम फक्त आणि फक्त याच्या कॉर्नरलाच असतात. ॲटम जे असतात ॲटम जे असतात ते फक्त कॉर्नरला इथे असतं. फक्त ॲटम फक्त इथेच प्रेझेंट असतात, बाकी ठिकाणी तुमचे ॲटम प्रेझेंट राहत नाही. हा झाला सिंपल. बॉडी सेंटर्ड युनिट सेल. बॉडी सेंटर्ड युनिट सेल हा बॉडी सेंटर्ड युनिट सेल BCC त्याला आपण म्हणतो BCC. सी म्हणजे बॉडी सेंटर क्यूबिक युनिट सेल म्हणून तो लास्ट वाला सी त्याच्यासाठी आहे. ठीक आहे. पण तत्पूर्वी हे बघा, ही तुमची आहे युनिट सेल. या ठिकाणी काय असतं? तुमचा जो ॲटम आहे तो इथे असतोच. आता हा ॲटम पूर्ण एक असतो की ॲटमचा काही पार्ट असतो ते आपण बघूयाच. ठीक आहे. हे सोडून या क्यूबिक युनिट सेलच्या सेंटरला एक अख्खा ॲटम असतो. वन कंप्लीट ॲटम. एक कंप्लीट ॲटम असतो तुमच्या युनिट सेलच्या सेंटरला. हा बघा, हा जो आहे तुमचा, हा तुमचा कंप्लीट ॲटम आहे. ठीक आहे. आणि लास्ट वाला आहे तुमचा FCC. आता FCC किंवा त्याला म्हणूया फेस सेंटर्ड युनिट सेल. फेस सेंटर्ड युनिट सेल काय असतं? हा तुमचा इथे आता ॲटम तुमचा इथे असणार. ठीक आहे. हे झालं कॉर्नरला. कॉर्नर सोडून हाफ ॲटम प्रत्येक फेसला असणार. हा फ्रंट फेस याला एक ॲटम असणार, हा वरचा फेस त्याला एक ॲटम असणार, हा समोरचा फेस त्याला एक ॲटम असणार, हा साईडचा त्याला ॲटम असणार, हा फेस त्याला एक ॲटम असणार. राईट. आणि हा जो बॉटम आहे तिथे एक ॲटम असणार. अशा प्रकारे अशा प्रकारे ॲटमचा काही पार्ट त्या फेसवरती प्रेझेंट असतो आणि म्हणून त्याला म्हणतात फेस सेंटर्ड. फेसच्या सेंटरला आहे ना किती फेस आहे टोटल? 6. हे दोन वरती एक आणि खाली एक. वरती एक खाली एक हे 2 फेस बरोबर. हा एक फेस एक समोरचा आणि एक हा, असे टोटल 6 फेस. ठीक आहे. तो अशा प्रकारे 3 टाइप्स आहे, सिंपल युनिट सेल, बॉडी सेंटर युनिट सेल आणि फेस सेंटर्ड युनिट सेल. ठीक आहे. ही त्यांची पॅकिंग आहे.
तुम्हाला दिसतंय बघा, इथे कॉर्नरवरती ॲटम आहे, दिसला, या कॉर्नरला ॲटम आहे, इथे पण सगळ्या ठिकाणी कॉर्नरला ॲटम हा असतोच, कॉर्नरला ॲटम हा नेहमी असतो. तो सोडून बघा बीसीसी मध्ये सेंटरला एक अख्खा ॲटम आहे आणि एफसीसी मध्ये हा बघा फेसला ॲटम आहे, ह्या फेसला, ह्या फेसला, ह्या फेसला, अशा प्रकारे पॅकिंग त्यांची असते. ती पुढे आपण पॅकिंग बघणार आहोत. ओके, चलो मूविंग अहेड. हा, तर हे जे टाइप्स हे ते 3 टाइप आहे. कुठले? सिंपल और प्रिमिटिव्ह युनिट सेल, दुसरा आहे बॉडी सेंटर युनिट सेल आणि तिसरा आहे फेस सेंटर्ड युनिट सेल. तर क्यूबिक सेलचे 3च टाइप आहे, सिंपल, बॉडी सेंटर आणि फेस सेंटर. ठीक आहे. त्यानंतर ऑर्थोरॉम्बिक. आता ऑर्थोरॉम्बिक जर बघितला तर ऑर्थोरॉम्बिक ही एकच क्रिस्टल सिस्टीम आहे ज्याचे किती टाइप्स आहे? 4. ऑर्थोरॉम्बिक इज द ओनली क्रिस्टल सिस्टीम विच इज शोइंग 4 टाइप्स ऑफ युनिट सेल. त्याच्यामध्ये पहिले 3 तर आहेतच. पहिले 3 कुठले? सिंपल और प्रिमिटिव्ह. सिंपल और प्रिमिटिव्ह तर आहेतच, ते सोडून बॉडी सेंटर्ड आहे, फेस सेंटर हे 3 आहे आणि चौथा आहे बेस सेंटर्ड. या बेस सेंटर म्हणजेच काय? एंड सेंटर्ड. जो मी तुम्हाला बोललो होतो ना, एंड सेंटर्ड. सीबीएसईच्या बुक मध्ये एंड सेंटर लिहिलेलं आहे आणि तुमच्या बोर्डाच्या बुक मध्ये लिहिलेलं आहे बेस सेंटर्ड. ओके, चलो मूविंग अहेड. आता टेट्रागोनल. टेट्रागोनल मध्ये काय? सिंपल एक आहे आणि बॉडी सेंटर आहे. सिंपल किंवा प्रिमिटिव्ह म्हणा आणि बॉडी सेंटर. किती युनिट सेल झाले? 3. 4 आणि 3 7 आणि 2 9. 9 तर इथेच झाले. आता उरले किती? फक्त 5. आता 5 कुठले कुठले? आता मोनोक्लिनिक बघा. मोनोक्लिनिक मध्ये एक सिंपल, एक प्रिमिटिव्ह आहे आणि एक बेस सेंटर आहे. हा सिंपल, प्रिमिटिव्ह, हा बेस सेंटर. तर 9 आणि 2 झाले 11. रॉम्बोहेड्रल. रॉम्बोहेड्रल मध्ये फक्त सिंपल किंवा प्रिमिटिव्ह युनिट सेलच आहे. ट्रायक्लिनिक. ट्रायक्लिनिक मध्ये सिंपल और प्रिमिटिव्ह आहे, हा सिंपल, आणि हेक्सागोनल मध्ये सुद्धा सिंपल आणि प्रिमिटिव्ह आहेत. बेसिकली सिंपल आणि प्रिमिटिव्ह सर्वीकडे आहे. बेस सेंटर 2च ठिकाणी आहे. एक तुमचा आहे मोनोक्लिनिकच्या ठिकाणी आणि दुसरा कुठे होता कडे? ऑर्थोरॉम्बिक. ठीक आहे. आणि बाकी मग काही ठिकाणी बॉडी सेंटर्ड आहे, काही ठिकाणी एफ सेंटर आहेत, हे सर्व आहेतच. ठीक आहे. चलो मूविंग अहेड. आता क्यूबिक सिस्टीम अँड इट्स टाइप्स. आता क्यूबिक सिस्टीम अँड टाइप्स आपण जस्ट बघितलं. ठीक आहे. त्याच्यामुळे पुन्हा बघण्याची काही आवश्यकता नाहीये. ठीक आहे. आता जेवढ्या क्रिस्टल सिस्टीम बघितलं तुम्ही, या 7 टाइपच्या क्रिस्टल सिस्टीम, 8 टाइपच्या क्रिस्टल सिस्टीम मध्ये फक्त आणि फक्त क्यूबिक सिस्टीमचाच आपण स्टडी करणार आहोत. कारण ह्या सगळ्यांचा जर स्टडी करायला गेलो तर चॅप्टर खूप जास्त मोठा होऊन जाईल. म्हणून तुम्हाला जो स्टडी आहे तो आहे फक्त आणि फक्त सिंपल युनिट सेलचाच. सिंपल युनिट सेल मध्ये तुम्ही जस्ट बघितलं टाइप, क्यूबिक सिस्टीमचे 3 टाइप, सिंपल युनिट सेल, बॉडी सेंटर युनिट सेल, फेस सेंटर्ड युनिट सेल. ठीक आहे. एकच मिनिट फक्त. आता या ठिकाणी हे तुमचे ॲटम जर आहे तर नंबर ऑफ ॲटम्स पर युनिट सेल ते पण आता इथे बघून घेऊया. ठीक आहे. नंबर ऑफ ॲटम्स पर युनिट सेल. ठीक आहे. आता लक्षात घ्या, ह्या ज्या युनिट सेल असतात, जसं मी तुम्हाला जेव्हा क्रिस्टल सिस्टीम, लॅटिस आणि बेसिस जेव्हा सांगितलं त्या स्लाइड मध्ये तुम्ही बघितलं असेल की बाबा ही जी एक युनिट सेल असेल, दिस युनिट सेल इज शेअरिंग इट्स फेसेस विथ अनदर युनिट सेल. 2 युनिट सेल जर तुम्ही अशा ड्रॉ केल्या, एकच मिनिट, हे बघा युनिट सेल्स, 2 युनिट सेल मी ड्रॉ करतो. इथे एक आहे, ही अशी, ही युनिट सेल दुसरी वाली. ठीक आहे. ही युनिट सेल आणि हिच्या बाजूला अजून एक युनिट सेल असणार. एक म्हणजे अशा खूप असतात बरं, नुसती एक नसते, अशा खूप असतात. देयर आर सो मेनी युनिट सेल लाइक दिस. सो दिस युनिट सेल, व्हॉट यू कॅन इझिली सी दॅट दे आर शेअरिंग देअर फेसेस. शेअरिंग देअर फेसेस. ते एकमेकांचे फेस काय करत असतात? शेअर करत असतात. तर फक्त फेस शेअर नाही करत, तर त्यांचे हे जे एज दिसते ना तुम्हाला, एज, हे बघा इथे मी एज काढला आहे. ठीक आहे. एकच मिनिट.
बघा इथे आता अजून एक युनिट सेल तुमची बनवू शकते. यू कॅन फॉर्म वन मोर युनिट सेल हियर. तर इथे काय हा काय एज शेअरिंग. दे आर शेअरिंग देअर एज. दे आर शेअरिंग देअर एज. दे आर शेअरिंग देअर फेस. ठीक आहे. आता जेव्हा फेस एज जेव्हा शेअर होतो ना एज, तो एज इज शेअर्ड बाय एज इज शेअर्ड बाय 8 neighboring unit cell. एज जो असतो ना एज ही पहिली युनिट सेल आहे. ओके. तिचा एज that age is shared by 8 neighboring unit cell and together they form single atom. Together they form single atom. प्रत्येक युनिट सेलची जी एज असते ती 8 युनिट सेल सोबत शेअर झालेली असते. म्हणजे 30 युनिट सेल सोडून 7 युनिट सेल सोबत शेअर झालेली असते. आणि ह्या 8 युनिट सेल एकत्र मिळून त्या एज पूर्ण सगळ्यांचे एज जर तुम्ही एकत्र केले तर तुम्हाला एक कंप्लीट ॲटम मिळत असतो. ठीक आहे. तसंच फेस जो असतो फेस इज शेअर्ड बाय or shared between म्हणू. The face is shared between 2 unit cell. Face is always shared between 2 unit cell and together they form single atom. Together they form single atom. 2 युनिट सेलचे फेस जेव्हा असे एकमेकांना शेअर होतात, 2 युनिट सेलचे फेस जेव्हा एकमेकांना शेअर होतात तेव्हा एक कंप्लीट ॲटम बनतो. म्हणजे तुम्ही जर सिंगल युनिट सेल जर घेतली तर किती ॲटम येणार? अर्धा. तर 2 युनिट सेल मिळून 2 युनिट सेलचे 2 फेसेस जेव्हा शेअर होतात तेव्हा एक पूर्ण ॲटम बनतो. मग जर मी एकच युनिट सेल घेतली तर त्याचा एकच फेस येणार. एकच फेस आला तर ॲटम किती येणार? अर्धा. 1/2. आणि म्हणूनच पुढे आलो मी. आणि म्हणूनच नंबर ऑफ ॲटम्स पर युनिट सेल जर तुम्ही सिंपल वाला बघितलं, सिंपल युनिट सेल, आता मी एसएससी का लिहितो? सिंपल क्यूबिक युनिट सेल. आता आपण फक्त क्यूबिकचे टाइप्स बघणार आहोत जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं. बाकीच्या टाइप्स आपण बघणार नाही आहोत. ठीक आहे. तर सिंपल क्यूबिक युनिट सेल. आता सिंपल क्यूबिक युनिट सेल मध्ये तुम्ही बघितलं की ॲटम फक्त कॉर्नर वरती बघा. तर इथे तुम्ही बघितलं तर तुमचे ॲटम्स जे आहेत ते फक्त कुठे आहेत? फक्त कॉर्नरला आहे. इथे तुमचे ॲटम्स आहेत हे असे. आणि जसं तुम्हाला मी मगाशी सांगितलं की हा जो कॉर्नर आहे, दिस कॉर्नर is shared between 8 unit cell. Then it forms one atom. म्हणजेच एका कॉर्नरचं कंट्रीब्युशन किती झालं? एका कॉर्नरचं कंट्रीब्युशन झालं 1/8. एका कॉर्नरचं कंट्रीब्युशन झालं 1/8. बरोबर. आता किती कॉर्नर्स आहे तुम्हीच बघा. 1 2 3 4 5 6 7 8. 8 कॉर्नर आहे की नाही? म्हणून कंट्रीब्युशन 1/8 into 8 is equal to 1. and म्हणूनच there is one atom per unit cell of SC. म्हणून SCC मध्ये फक्त एकच ॲटम तुमचा प्रेझेंट असतो. आलं लक्षात? है ना? तसं सिंपल आहे, एवढं काय कॉम्प्लिकेटेड नाही आहे. दुसरं आहे बीसीसी. आता बीसीसी मध्ये म्हणाल तर बीसीसी मध्ये जसं तुम्हाला मी सांगितलं की बाबा प्रत्येक ठिकाणी हा जो एज असतो शेअरिंग वाला तो एज तर असतोच असतो. हा एज सगळीकडे असतोच. हा एज सोडला तर मध्ये एक अख्खा होल ॲटम असतो.
म्हणजेच काय, नंबर ऑफ युनिट सेल, सॉरी नंबर ऑफ ॲटम्स, नंबर ऑफ ॲटम्स पर युनिट सेल किती होणार इथे, 8 कॉर्नर आहे, पुन्हा तेच 1/8 into 8, राईट, अँड कम्प्लीट 1 atom at the center, 1 atom at the center. किती झाले, 1/8 into 8, 1 plus 1, there are 2 atoms per unit cell. Okay, that's how you can find out total number of atoms per unit cell. आता मला पुढचं तुम्हाला दाखवायचं ते म्हणजे FCC. ठीक आहे, FCC सांगायचं राहून गेलं कारण जागा तिथे अशी पण नाहीये. आता FCC मध्ये काय असतं बरं बाबा, FCC मध्ये पुन्हा तेच कॉर्नरवाले ॲटम तुमचे आहेतच, त्यात काही शंकाच नाही, हे आहेतच, राईट. आणि ते सोडून प्रत्येक फेसला ॲटमचा अर्धा अर्धा भाग आहे. प्रत्येक फेसला तुम्ही पुन्हा लिहितो, नंबर ऑफ ॲटम्स per unit cell is equal to again 1/8 into 8, right, 1/8 into 8 plus काय फेस, किती फेस आहे टोटल, हा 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 हा, वरचा खालचा, टोटल किती झाले, 6 फेसेस. आणि एका फेसला ॲटमचा किती पार्ट आहे, एका फेसला ॲटमचा आहेत 1/2 पार्ट, हाफ पार्ट. So basically इथे 1, 6 into 1/2, 3. So total there are 4 atoms per unit cell. म्हणजे FCC मध्ये सगळ्यात जास्त ॲटम पर युनिट सेल आहेत. म्हणजेच काय, FCC मध्ये ही जी पॅकिंग आहे ॲटम्सची ती सगळ्यात जास्त कॉम्पॅक्ट आहे. 2 नंबरला आहे BCC, लास्टली आहे सिंपल क्युबिक युनिट सेल. ओके, आय होप तुम्हाला हे सर्व क्लिअर झालं असेलच तर. ठीक आहे, चला तर आता आपण पुढे निघूया. आता रिलेशनशिप बिटवीन मोलर मास अँड डेन्सिटी ऑफ दी सबस्टन्स. आता याचं डेरिव्हेशन कधी बघितलं तर सगळ्यात आधी बघा, एज लेंथ ऑफ अ युनिट सेल. एज लेंथ ऑफ अ युनिट सेल जर तुम्ही घेतली तर सपोज मी एज लेंथ ऑफ युनिट सेल घेतो A. ठीक आहे, ती असते पिकोमीटर मध्ये किंवा अँगस्ट्रॉम मध्ये, कारण डिस्टन्स आहे ना. तो एज लेंथ ऑफ युनिट सेल झाला तुमचा A. आता एक लक्षात घ्या, आपण जी युनिट सेल इथे घेणार आहोत ती कुठली घेणार आहोत, क्यूबिक युनिट सेल. वी आर ओनली गोना टॉक अबाउट क्यूबिक युनिट सेल. तशा 7 प्रकारच्या क्रिस्टल सिस्टीम आहेत, पण त्या 7 प्रकारच्या क्रिस्टल सिस्टीम जर स्टडी करायला गेलो तर खूप जास्त वेळ लागेल. आणि म्हणूनच आपण जी युनिट सेल क्रिस्टल सिस्टीम बघणार आहोत ती फक्त आणि फक्त असणार आहे तुमची क्यूबिक युनिट सेल. ठीक आहे, आता बघा, एज लेंथ ऑफ अ युनिट सेल काय आहे, A. ही जर तुमची एज लेंथ झाली तर व्हॉल्यूम काय येणार, व्हॉल्यूम ऑफ ए युनिट सेल. आता युनिट सेल माझी कुठली आहे, पुन्हा मी आठवण करून देतो, क्यूबिक युनिट सेल आहेत. क्यूबिक युनिट सेलचा व्हॉल्यूम काय येतं, साइड क्यूब. आपण क्यूब त्याला का म्हणतो, क्यूब त्याला याच्यासाठीच म्हणतो की त्याचा जे एरिया असतो, एरिया किंवा व्हॉल्यूम ऑफ अ युनिट सेल इज ऑलवेज द क्यूब ऑफ अ साइड. म्हणजे साइड काय, एज, एज म्हणजे एज लेंथ, त्याचा क्यूब, हा झाला तुमचा व्हॉल्यूम, राईट. आता डेन्सिटी. आता डेन्सिटी ऑफ सबस्टन्स जर तुम्ही घेतला तर कुठल्या पण सबस्टन्सचा डेन्सिटी काय असतो, मास डिवाइड बाय व्हॉल्यूम. बट डेन्सिटी ऑफ अ युनिट सेल पण काय येणार, मास ऑफ अ युनिट सेल डिवाइड बाय व्हॉल्यूम ऑफ अ युनिट सेल. वेगळं काय येणार आहे, तेच येणार ना, वेगळं काय येणारच नाही. डेन्सिटी ऑफ युनिट सेल इज इक्वल टू मास ऑफ ए युनिट सेल, मास ऑफ अ युनिट सेल डिवाइडेड बाय व्हॉल्यूम ऑफ युनिट सेल. ठीक आहे, आता मास, सपोज मी नॉर्मल मास घेतलं आणि व्हॉल्यूम काय V, V काय A क्यूब ना. सो बेसिकली M/A क्यूब. ओके, दॅट इज व्हॉट युअर मास इज ऑल अबाउट. आता हे जे मास ऑफ युनिट सेल असतं ते काय असतं,
आता मास ऑफ अ युनिट सेल, मास ऑफ अ युनिट सेल इज ऑलवेज इक्वल टू, आता जेवढे ऍटम असतात प्रत्येक ऍटमचा मास मल्टिप्लाइड बाय टोटल नंबर ऑफ ऍटम्स. प्रत्येक युनिट सेल मध्ये वेगवेगळे ऍटम असतात. कधी सपोज तुम्ही सिंपल क्युबिक युनिट सेल घेतलं तर सिंपल क्युबिक युनिट सेल मध्ये एक ऍटम असतो, बीसीसी मध्ये 2 असतात, एफसीसी मध्ये 4 असतात. म्हणून टोटल मास ऑफ अ युनिट सेल इज ऑलवेज इक्वल टू मास ऑफ अ सिंगल ऍटम, मास ऑफ अ single atom multiplied by total number of atoms, multiplied by total number of atoms, है ना. total number of atoms multiplied by mass of a single atom. आता mass of a single atom मी सपोज पुन्हा mच घेतला, टोटल नंबर ऑफ ॲटम काय घेतले n. तर मग तुमची डेन्सिटी आता काय झाली, डेन्सिटी ऑफ अ सबस्टन्स d इज इक्वल टू m इंटू n डिवाइड बाय a. ठीक आहे. आता अजून एक गोष्ट, आता कुठल्याही सबस्टन्सचं मास, टोटल मास ऑफ अ ॲटम. आता जेव्हा तुम्ही ॲटम घेता तर तुम्ही टोटल ॲटम म्हणजे काय, एक मोल घेता की नाही. यू ऑलवेज टेक अ मोल ऑफ एन ॲटम. ठीक आहे. मग तो जो मास असतो तो मास म्हणजे काय, किंवा मोलर मास पकडा. आपल्याला मोलेक्युलर मास काढायचं की नाही, रिलेशनशिप बिटवीन मोलर मास अँड डेन्सिटी. डेन्सिटी तुमची ऑलरेडी आलेली आहे, बरोबर. आता काय यायचं बाकी आहे, मोलेक्युलर मास किंवा मोलेक्युलर वेट. तर मोलेक्युलर मास काय असतं, मोलेक्युलर मास इज ऑलवेज इक्वल टू मास ऑफ ए सिंगल ॲटम multiplied by total number of atoms, multiplied by total number of atoms. आता कॅपिटल मोलेक्युलर मास मी घेतो कॅपिटल M, मास ऑफ अ सिंगल ॲटम काय घेतला आपण M, राईट, मल्टिप्लाइड बाय टोटल नंबर ऑफ ॲटम. टोटल नंबर ऑफ ॲटम नेहमी काय असतो, ॲव्होगॅड्रो नंबर. तुम्ही एका मोलची गोष्ट करताय ना, यू आर नॉट टॉकिंग अबाउट अ सिंगल ॲटम, यू आर टॉकिंग अबाउट अ मोल ऑफ अ सबस्टन्स. म्हणजेच काय एन आहे. मग स्मॉल एम ची व्हॅल्यू काय येणार, स्मॉल एम इज इक्वल टू कॅपिटल एम मल्टिप्लाइड बाय एन ए, राईट. तर मी याला इक्वेशन नंबर 1 म्हटलं. तर सबस्टिट्यूटिंग दिस व्हॅल्यू इन इक्वेशन नंबर 1, व्हॉट डू आय गेट, बघा, T is equal to M into N डिवाइड बाय A क्यूब, आहे की नाही. आणि स्मॉल m काय होता, स्मॉल m वॉज इक्वल टू M डिवाइड बाय NA. ही व्हॅल्यू जर तुम्ही इथे टाकली तर तुम्हाला काय मिळेल, तर डेन्सिटी इज इक्वल टू कॅपिटल M मल्टिप्लाइड बाय N डिवाइड बाय NA into A क्यूब. And that is the correlationship between density of a substance and molecular mass of a substance. So ते correlation आहे तुमचं डेन्सिटी अँड मोलेक्युलर मास ऑफ सबस्टन्स साठी. तर बघा किती सुंदर रिलेशनशिप आहे हे. आता या रिलेशनशिप मुळे काय होणार, जर तुम्हाला एखादा सबस्टन्स क्रिस्टल लॅटिस जो असेल त्या क्रिस्टल लॅटिसचं तुम्हाला एज लेंथ माहिती असेल, क्रिस्टल सिस्टीमची तुम्हाला एज लेंथ माहिती असेल. आता एज लेंथ ॲव्होगॅड्रो नंबर तुम्हाला माहितीच असतो. एज लेंथ जर माहिती असेल तर ए क्यूब पण काढता येईल, राईट. नंबर ऑफ ॲटम पर युनिट सेल पण काढता येतात, डेन्सिटी काढता येते. मग तुम्हाला मोलेक्युलर मास कळेल. इजंट दॅट इंटरेस्टिंग, राईट. सो यू विल सी हाऊ टू डू दॅट इन द न्यूमेरिकल सेक्शन. ओके, चलो मूविंग अहेड. नाउ पॅकिंग ऑफ अ क्रिस्टल इन अ क्रिस्टल स्ट्रक्चर. आता बघा क्रिस्टल स्ट्रक्चर मध्ये काय असतं, जेव्हा एखादा सबस्टन्स एखादा क्रिस्टल जेव्हा बनतो तर तो असा नाही बनत की बाबा तुमच्यात फक्त ॲटम्स आले आणि कसे पण अरेंज झाले. ना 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 ना, दिस क्रिस्टल सबस्टन्स ऑलवेज पॅक. म्हणजे सपोज जे मी तुम्हाला स्टार्टिंगला जी डेफिनेशन सांगितली कसली क्रिस्टलाइन सबस्टन्सची, तर तो क्रिस्टलाइन सबस्टन्स कशापासून बनलाय, कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल पासून.
आता हे कन्स्टिट्युएंट पार्टिकल जे आहे, सपोज त्या कन्स्टिट्युएंट पार्टिकल जे आहे त्याला मी स्पियर पकडतो. काय पकडतो? स्पियर. कारण मला तरच ही पॅकिंग मी तुम्हाला सांगू शकतो. पॅकिंग मी तुम्हाला नीट एक्सप्लेन तेव्हाच करू शकतो जेव्हा मी ते कन्स्टिट्युएंट पार्टिकल जे मी अगोदर म्हटलं होतं की बाबा ॲटम्स, आयन्स किंवा मॉलिक्यूल हे असतील, तर इथे सुद्धा ते ॲटम, आयन्स किंवा मॉलिक्यूलच असणार आहे. ठीक आहे. पण तत्पूर्वी मी त्यांना फक्त पकडतो हार्ड स्पियर. ठीक आहे. टेम्पररी, कारण तुम्हाला पॅकिंग समजण्यासाठी. म्हणजे तुम्हाला मी सांगितलं की बाबा हार्ड स्पियर म्हणजेच तुमचे कन्स्टिट्युएंट पार्टिकल आहेत, तर तुम्हाला पॅकिंग करायला इझी होणार. ठीक आहे. आता पॅकिंग कुठल्या कुठल्या पद्धतीने होऊ शकते ते बघूया. आता बघा, पॅकिंग होण्याचे बरेच प्रकार आहे. पहिली आहे पॅकिंग ही कुठली पॅकिंग दिसते तुम्हाला? पॅकिंग इन वन डायमेन्शन. पॅकिंग इन वन डायमेन्शन. आता पॅकिंग इन वन डायमेन्शन म्हणजे काय? पॅकिंग इन वन डायमेन्शन म्हणजे काय? Arranging spheres in a single line. Arranging sphere in a single line. त्यालाच आपण काय म्हणतो? पॅकिंग इन 1D. तुम्हाला जर 3 डायमेन्शन कळत असेल तर तुम्हाला हे इझिली कळेल. 3 डायमेन्शन म्हणजे काय? एक सिंगल लाईन. सिंगल लाईन म्हणजे काय? 1 डायमेन्शन. जर मी अजून एक लाईन त्या लाईनला अटॅच केली, बघा अशी अरेंज केली, तर ही जी आडवी लाईन आहे अशा किती बनतील? किती पण बनतील. सपोज ही पहिली, ही दुसरी, ही तिसरी, ही चौथी, ही पाचवी, ही सहावी, ही सातवी, ही आठवी अँड सो ऑन. ठीक आहे. सो अशा खूप साऱ्या लाईन बनतील. आता हे काय बनलं? हे प्लेन बनलं. राईट. दिस इज व्हॉट? दिस इज प्लेन. नाव दिस इज 2 डायमेन्शनल पॅकिंग. ही काय झाली? 2 डायमेन्शनल पॅकिंग. 1 डायमेन्शनल पॅकिंग म्हणजे काय? पॅकिंग ऑफ स्पियर्स इन अ सिंगल लाईन. सिंगल लाईन मध्ये जर तुम्ही अरेंज पॅकिंग केली स्पियर्सची तर 1 डायमेन्शन. हा 1 डायमेन्शन. तो असा पकडा डझंट मॅटर, त्याने काय फरक पडत नाही. ठीक आहे. आता मी अशा खूप साऱ्या लाईन्स अरेंज केला. ही पहिली लाईन, दुसरी लाईन, तिसरी लाईन, चौथी लाईन, पाचवी लाईन, सहावी लाईन. तर काय झालं? 2 डायमेन्शनल पॅकिंग. ठीक आहे. आता हा एक शीट तयार झाला. काय तयार झाला? शीट. आता हा पहिला शीट आहे. राईट. याच्यावरती सेम असा अजून एक शीट, त्याच्यावरती अजून एक शीट, अजून एक शीट. काय झालं? 3 डायमेन्शन. बेसिकली 3 डायमेन्शन असा असतो की नाही? हा बघा, माझा इंडेक्स फिंगर, मिडल फिंगर आणि थंब. तर हे तुमचं 1 डायमेन्शन, हे तुमचं 1 डायमेन्शन. मग असे मी खूप सारे 1 डायमेन्शन मध्ये अरेंज केले एका लाईन मध्ये, तर एक शीट तयार झाली 2 डायमेन्शन. आता हे 2 डायमेन्शनचे शीट मी एकावर एक अशी स्टॅकिंग केली, तर मला मिळाला एक कम्प्लीट क्यूब. म्हणजेच काय? 3 डायमेन्शनल पॅकिंग. ओके. आता ही 1 डायमेन्शन पासून 2 डायमेन्शन होण्याचे पण 2 प्रकार आहेत, आणि 2 डायमेन्शन पासून पुन्हा 3 डायमेन्शन होण्याचे पुन्हा अजून 2 प्रकार आहेत. ठीक आहे. तर ते आपण आता बघूयात. सो आय होप की तुम्हाला पॅकिंग इन 1 डायमेन्शन कळालं असेलच. जसं मी तुम्हाला सांगितलं, पॅकिंग इन 1 डायमेन्शन झालं. आता त्याच्यापासूनच त्याच्यापुढे मी अजून एक लाईन लावली, त्याच्यापुढे अजून एक लाईन लावली, त्याच्यापुढे अजून एक लाईन लावली. आता ही जी दुसरी लाईन मी लावली पहिल्या लाईनवरती, ती दुसरी लाईन लावण्याचे सुद्धा 2 प्रकार आहेत. एक आहे स्क्वेअर क्लोज पॅकिंग, एक आहे हेक्सागोनल क्लोज पॅकिंग. आता तुम्हीच बघा, ही पहिली लाईन आहे. हे बघा, ही तुमची फर्स्ट लाईन आहे. दिसते सगळ्यांना? ही पहिल्या लाईन नंतर मी दुसरी लाईन एक्झॅक्ट तशी लावली. कशी लावली? जशी पहिली लाईन होती ना, तशीच मी दुसरी लाईन लावली इन अ सच अ वे की the spheres in the second line are in exact alignment with the first line. फर्स्ट लाईन जे स्पियर्स आहे, अरे यार सॉरी, फर्स्ट लाईन जे स्पियर्स आहेत त्याच्यानंतर इमिजिएटली दुसरी लाईन, तिसरी लाईन, चौथी लाईन. आता ह्या लाईन मी अशा अरेंज केल्या की पहिल्या लाईनचे स्पियर आणि दुसऱ्या लाईनचे स्पियर एकमेकांच्या एक्झॅक्ट अलाइनमेंट मध्ये आहे. त्यानंतर तिसऱ्या लाईनचे स्पियर सेकंड लाईनच्या एक्झॅक्ट अलाइनमेंट मध्ये आहे. त्यानंतर चौथ्या लाईनचे स्पियर तिसऱ्या लाईनच्या एक्झॅक्ट अलाइनमेंट मध्ये आहेत, अँड सो ऑन. तर जेव्हा तुम्ही अशी अरेंजमेंट करता, दॅट टाइम व्हॉट यू गेट इज स्क्वेअर क्लोज पॅकिंग. असं जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्हाला मिळतं स्क्वेअर क्लोज पॅकिंग. स्क्वेअर क्लोज पॅकिंग इन व्हॉट? इन 2 डायमेन्शन. इन 2 डायमेन्शन. ठीक आहे. इन 2D.
मी 2D वालीच सांगतो. आता ह्या लाईनचा अजून एक पॉईंट मला तुम्हाला सांगायचा राहिला, तो म्हणजे कोऑर्डिनेशन नंबर CN. CN म्हणजे काय? कोऑर्डिनेशन नंबर. आता बाबा कोऑर्डिनेशन नंबर म्हणजे काय असतो? कोऑर्डिनेशन नंबर म्हणजे every the number of neighboring spheres, the number of neighboring spheres, or the number of spheres which are touching to the given sphere, or the number of spheres which are touching to the given sphere is called as coordination number. ठीक आहे. तुम्ही जर फर्स्ट 1D मध्ये बघाल तर प्रत्येक स्पिअरच्या बाजूला बघा दोन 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 स्पिअर आहे, इकडे एक इकडे एक. याचा बघितलं तर याला इकडे एक इकडे एक, म्हणजे बेसिकली 1 डायमेन्शनचा कोऑर्डिनेशन नंबर किती झाला? 2 झाला, नाही का? आता 1 डायमेन्शनल पॅकिंग ऍक्च्युली कुठेच होत नाही. ओके, 1 डायमेन्शनल पॅकिंग कुठे होतच नाही, बिलकुल होत नाही. ठीक आहे. परंतु तुमच्या याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की बाबा आपण 1 डायमेन्शन पासून 2 डायमेन्शन शिकूया, 2 डायमेन्शन पासून 3 डायमेन्शन शिकूया, म्हणून मग मी तुम्हाला हे सगळं सांगितलं. ठीक आहे. आता स्क्वेअर क्लोज पॅकिंग. आता स्क्वेअर क्लोज पॅकिंग मध्ये तुम्ही बघितलं की 1 डायमेन्शनल पॅकिंग पासूनच मी 2 डायमेन्शनल पॅकिंग बनवलेलं आहे, आणि मी स्पिअर्स असे अरेंज केले की प्रत्येक स्पिअर हा दुसऱ्या स्पिअरच्या अलाइनमेंट मध्ये आहे. ठीक आहे. हे जेव्हा तुम्ही करता त्या तुम्हाला बघा एक अशी अरेंजमेंट मिळते, ज्या अरेंजमेंट मध्ये कोऑर्डिनेशन नंबर हा स्पिअरचा किती असतो बघा? कोऑर्डिनेशन नंबर असतो 4. तुमच्या समोरच आहे बघा. प्रत्येक स्पिअर, एव्हरी स्पिअर इज इन कॉन्टॅक्ट विथ 4 अदर स्पिअर्स. प्रत्येक स्पिअर जो इथे आहे तो 4 वेगवेगळ्या स्पिअरच्या कॉन्टॅक्ट मध्ये. हे बघा, आता हे जे 4 वेगवेगळे स्पिअर आहे याचा सेंटर जर तुम्ही घेतला, जसं की हा बघा, हा याचा अरे हा दुसरा कलर घेतो. ठीक आहे, हा होता मी हा कलर घेतो. या स्पिअरचा जर सेंटर तुम्ही घेतला हा असा, आणि तो जर अटॅच केला एकमेकांना, तर तुम्हीच बघा तुम्हाला काय मिळतोय. You are actually getting what? You are getting square. You are getting what? Square. आणि म्हणूनच त्याला काय म्हणता? That is why it is called as square close packing. ओके, चलो आता आपण पुढे जाऊया. आता दुसरी अरेंजमेंट बघा. पहिली अरेंजमेंट मी तुम्हाला काय सांगितलं की बाबा हा तुमचा 1 डायमेन्शन आहे. ठीक आहे, 1 डायमेन्शनल अरेंजमेंट. ही पहिली लाईन आहे. त्या पहिल्या लाईन नंतर मी दुसरी लाईन अटॅच केली, मग तिसरी केली, मग चौथी केली, अँड सो ऑन. ही मी पहिल्या ठिकाणी कशी अरेंज केली होती की बाबा पहिल्या लाईनचे स्पिअर दुसऱ्या लाईनचे स्पिअर एकमेकांच्या अलाइनमेंट मध्ये होते. आता इथे मी जी पॅकिंग करणार आहे ती कशी करणार आहे? पहिली लाईन घेतली तुमची स्पिअरची, दुसरी जी लाईन मी अरेंज करणार आहे ती अशी अरेंज करणार की दुसऱ्या लाईनचे जे स्पिअर आहे ते पहिल्या लाईनचे स्पिअर जे आहे ना त्या स्पिअरच्या मध्ये गॅप्स आहेत. हे बघा, हे गॅप्स आहेत. हे बघा, हे गॅप्स, हे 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 सर्व काय आहेत? गॅप्स. ठीक आहे. आता तुम्ही नीट बघा, दुसरी लाईन तुमच्या समोरच आहे. हा पहिला 1 डायमेन्शनल झाला, जसं मी बोललो होतो तुम्हाला तसा. जेव्हा मी दुसरी लाईन अरेंज केली तेव्हा बघा दुसऱ्या लाईनचे जे स्पिअर आहे ना त्या पहिल्या लाईनच्या स्पिअरच्या मध्ये जो गॅप आहे त्या गॅप मध्ये हा गोळा बरोबर बसलाय बघा. हा दुसरा गोळा ह्या दुसऱ्याच्या गॅप मध्ये बसलाय, हा तिसऱ्याच्या गॅप मध्ये बसलाय, अँड सो ऑन. ही जी अरेंजमेंट आहे, ही जी अरेंजमेंट आहे याच्यामुळे तो दुसरा लेअर आहे ना तो पूर्णपणे वेगळा आहे. ठीक आहे. तुम्ही इथे जर कधी बघितलं ना तर पहिला लेअर सपोज ए असेल ना तर दुसरा पण लेअर एच येणार, तिसरा पण लेअर एच येणार, आणि चौथा पण एच येणार. त्याच्यामुळे याला दिस इज ऑल्सो कॉल्ड ॲज ए टाईप अरेंजमेंट. ए टाईप अरेंजमेंट. ओके. आता इथे पहिला लेअर तुमचा ए आहे. ठीक आहे. तुम्ही जर दुसरा लेअर बघितला ना इथे तर दुसरा जी लाईन आहे, जी लाईन ऑफ स्पिअर जे आहे ते स्पिअर्स मी असे अरेंज केलेले आहेत की पहिल्या लाईनचे जे स्पिअर आहे त्यांच्यामध्ये जो गॅप आहे त्या गॅप मध्ये हा स्पिअर बरोबर बसलेला आहे. त्याच्यामध्ये दुसरी जी लाईन ऑफ स्पिअर्स आहे ती पूर्णपणे वेगळी आहे. त्याच्यामुळे त्याला मला नाव द्यावं लागेल बी. ठीक आहे. इथपर्यंत क्लिअर? ए झाला लेअर, दुसरा बी लेअर झाला. आता तिसरा लेअर बघा.
तिसरा लेअर पुन्हा तुम्ही कसा अरेंज करणार? तिसरा लेअर पुन्हा ही पहिली लाईन, ही दुसरी लाईन. आता या दुसऱ्या लाईन नंतर जेव्हा मी तिसरी लाईन अरेंज करणार स्पियरची, तर तिसऱ्या लाईन मधले जे स्पियर्स आहे ते दुसऱ्या लाईन मधल्या स्पियर्सच्या मध्ये जो गॅप आहे त्या गॅप मध्ये मी त्याला अरेंज करणार. हे बघा, तिसरी लाईन दुसऱ्या लाईनचे जे स्पियर आहे त्यांच्या गॅप मध्ये मी बरोबर अरेंज केले. हे बघा, दिसतंय? आता याच्यामुळे काय झालं, याच्यामुळे अजून एक लेअर तयार झाला. पण जर तुम्ही नीट बघितलं तर हा लेअर आणि हा लेअर बघा, हा आणि हा लेअर बघा, एक्झॅक्ट सेम आहे. तुम्ही जर बघितलं पहिला लेअर आणि तिसरा लेअर हा एक्झॅक्ट सेम आहे. म्हणजे पहिला ए झाला, दुसरा वेगळा झाला बी, तिसरा जर तुम्ही करायला लागला तर तो ए नाही बनत, तो बी नाही बनत, तो पुन्हा काय बनतो? एच बनतो. आणि पुन्हा आता पुन्हा ए झाला, पुन्हा तुम्ही चौथा लेअर अरेंज करायला गेला तो कसा करणार? एचा जो ए आहे वर 3 नंबरचा, त्या स्पियरच्या मध्ये जो गॅप आहे त्याला करणार. तुम्ही जर बघितलं तो बरोबर अलाइनमेंट मध्ये कोणाच्या? बीच्या, तर तो बीचा आहे. आणि म्हणूनच दिस अरेंजमेंट इज कॉल्ड एज ए टाइप अरेंजमेंट. दिस इज कॉल्ड एज ए टाइप अरेंजमेंट. ठीक आहे, हे झालं टाइप ऑफ अरेंजमेंट. आता दुसरी गोष्ट, तुम्ही इथे जर नीट बघितलं, तर प्रत्येक स्पियर नीट बघा, एव्हरी स्पियर इज इन अ कॉन्टॅक्ट विथ 6 अदर स्पियर. प्रत्येक स्पियर जो आहे तो 6 वेगवेगळ्या स्पियरच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे. हे बघा, त्याच्याचमुळे चला मी हा होता दुसरा घेतो. हा बघा, हा स्पियर घेतो मी. ठीक आहे, या स्पियरच्या आजूबाजूला बघा किती 6 स्पियर आहे. हा एक, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि 6वा. आता ह्या सेंटरला जर मी अरेंज केलं, एका लाईन जर ड्रॉ केली मी, जे 6 स्पियर एकमेकांना, जे 6 स्पियर एक गिवन स्पियरच्या आजूबाजूला आहेत, त्या 6 स्पियरच्या सेंटर पासून जर मी लाईन ड्रॉ केली ही अशी, व्हॉट डू आय गेट? तुम्हीच बघा, तुम्हाला काय मिळतंय? हेक्सागॉन मिळतोय. व्हॉट आर यू गेटिंग? हेक्सागॉन. आणि म्हणूनच इट इज ऑल्सो कॉल्ड एज हेक्सागोनल क्लोज पॅकिंग. Hexagonal close packing. Again, I am going to write here 2D because it is 2D. Hexagonal close packing in 2D. ABAB type arrangement. Coordination number तुमच्या समोर आहे बघा. coordination number किती येतो याचा? Here this spear is in contact with 6 other spear. हा स्पियर 6 वेगवेगळ्या स्पियरच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे आणि म्हणूनच त्याचा कोऑर्डिनेशन नंबर काय बनतो? तर बनतो 6. त्याचा कोऑर्डिनेशन नंबर आहे 6. ओके, क्लिअर? आता जर मी तुम्हाला विचारलं की या दोघांमध्ये जास्त क्लोज पॅकिंग कुठे आहे, जास्त क्लोज पॅकिंग तुम्हाला कुठे दिसते? तुम्हीच बघा. हेक्सागोनल क्लोज पॅकिंग इज मोर एफिशियंट. You can clearly see here that hexagonal close packing is more efficient than the square close packing. ठीक आहे, त्याच्यामुळे याची पॅकिंग इफिशियन्सी त्याच्यापेक्षा डेफिनेटली जास्तच असणार आणि जास्तच आहे. ओके, चलो, आय होप हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. चलो, मुव्हिंग अहेड. पॅकिंग ऑफ अ पार्टिकल इन अ क्रिस्टल स्ट्रक्चर. आता आपण 2 डायमेन्शनल पॅकिंग बघितली, राईट? सगळ्यांना क्लिअर झाली. आता आपण बघूया 3 डायमेन्शनल पॅकिंग. आता 3 डायमेन्शनल पॅकिंग जी आपण करणार आहोत ती पुन्हा 2 याची. कोणाकोणाची? एक स्क्वेअर क्लोज पॅकिंगची आणि एक हेक्सागोनल क्लोज पॅकिंगची. आता स्क्वेअर क्लोज पॅकिंग जे झाला, स्क्वेअर क्लोज पॅकिंगची जर तुम्ही 3 डायमेन्शन मध्ये पॅकिंग करायला जाल तर कसं? बघा, पुन्हा पहिल्यापासून सांगतो. हा पहिला लेअर, राईट? या लेअरला अजून एक लेअर लावला. कसा लावला? असा लावला की याचे स्पियर आणि याचे स्पियर अलाइनमेंट मध्ये असतील, हे असे असे, राईट? आता याच्यावरती हा झाला तुमचा एक शीट झाला. याच्यावरती जेव्हा मी दुसरा शीट लावणार तर दुसरा शीट मी असा लावणार की दुसऱ्या शीटचे स्पियर आणि पहिल्या शीटचे स्पियर हे एकमेकांच्या अलाइनमेंट मध्ये असतील. तसंच तिसरा शीट सुद्धा दुसऱ्या शीटच्या स्पियरच्या अलाइनमेंट मध्ये असणार अँड सो ऑन, बिकॉज दॅट इज द ओनली वे बाय विच स्क्वेअर क्लोज पॅकिंग कॅन बी एक्सटेंडेड टू 3 डायमेन्शन. आणि त्याच्यामुळे होतं काय की स्टॅकिंग ऑफ स्क्वेअर क्लोज पॅकिंग इन लेअर 3 डायमेन्शन मध्ये तुम्ही जर केलं तर यू कॅन गेट ओनली ए टाइप अरेंजमेंट.
का? सगळे लेअर सेमच आहे. तुम्हीच बघा, ही पहिली शीट, ही दुसरी शीट, ही तिसरी शीट, ही चौथी शीट, चारही शीट एक्झॅक्ट सेम आहेत. त्याच्याचमुळे तुम्हाला काय मिळणार? ए टाईप अरेंजमेंटच मिळणार. दुसरा तुम्हाला अरेंजमेंट काही मिळू शकत नाही. आता इथे याचा कोऑर्डिनेशन नंबर बघा किती आहे. याचा कोऑर्डिनेशन नंबर जर तुम्ही बघितला तर तो किती येतो बघा. आपण पहिले बघितलं स्क्वेअर क्लोज पॅकिंग मध्ये काय होतं की बाबा ॲटम तुमच्या अशा अरेंज असतात, राईट. प्रत्येक ॲटमच्या बाजूला 4 ॲटम असतात, राईट. आता तुम्ही शीट वरती अजून एक शीट लावली की नाही. आता अजून एक शीट लावल्यामुळे काय झालं, त्याच्यावरती अजून एक ॲटम आला. कारण हे पॅकिंग ज्या तुम्ही करतात तर एका शीटच्या वरती जेव्हा तुम्ही दुसरी शीट ठेवतात तेव्हा खालचे ॲटम आणि वरचे ॲटम एकमेकांच्या अलाइनमेंट मध्ये असतात. त्याच्यामुळे जर तो ॲटम जर तुम्ही घेतलाय ज्याचा तुम्ही कोऑर्डिनेशन नंबर काढत आहात तो त्याच्या स्वतःच्या शीटमध्ये किती ॲटम आहेत? 4 आहेत. एक ॲटम वरती आहे आणि एक ॲटम खाली आहे. कारण खालून पण शीट येते की नाही, वरतून पण शीट आहे, खालून पण शीट आहे. तर खालून त्याच्या अलाइनमेंट मध्ये एक ॲटम आहे, वरतून त्याच्या अलाइनमेंट मध्ये एक ॲटम आहे आणि 4 ॲटम त्याच्या स्वतःच्या शीट मध्ये आहे. टोटल कोऑर्डिनेशन नंबर किती झाला? 6. Therefore coordination number here is going to be 6 only. Okay, clear? आता हे झालं तुमचं स्क्वेअर क्लोज पॅकिंग. आता आपण बघूया हेक्सागोनल क्लोज पॅकिंग. आता बघा हेक्सागोनल क्लोज पॅकिंग जेव्हा तुम्ही करता तर हेक्सागोनल क्लोज पॅकिंग करताना काय करणार? पुन्हा तुम्ही एक शीट घ्याल. कुठला शीट? हेक्सागोनल क्लोज पॅकिंग वाला 2 डायमेन्शन वाला. हेक्सागोनल क्लोज पॅकिंगचा 2 डायमेन्शनचा तुम्ही शीट घ्याल, बरोबर. ते शीट तुम्ही घेतल्यानंतर त्याच्यावरती तुम्ही आता सेकंड लेअर लावणार. हा पहिला शीट झाला, पहिला लेअर, बरोबर. त्याच्यावरती तुम्ही लावणार सेकंड लेअर. आता सेकंड लेअर जेव्हा तुम्ही लावता, जसं आपलं ठरलंय हेक्सागोनल क्लोज पॅकिंग मध्ये आपण काय करतो, त्या पहिल्या लेअरच्या अलाइनमेंट मध्ये आपण नाही लावत, त्याच्या क्रिवायसेस म्हणजे स्पिअरच्या गॅप्स मध्ये लावतो. तुम्ही बघा हे काळ्या कलरचे जे आहे तो पहिला लेअर आहे तुमचा. दिस इज युअर HCP हेक्सागोनल क्लोज पॅकिंग इन 2D. ठीक आहे. त्याच्यावरती हा मी दुसरा लेअर लावलाय. आता आपण कुठे चाललो? नाव वी आर गोइंग टू 3 डायमेन्शनल पॅकिंग. आता आपण 3 डायमेन्शनल पॅकिंग कडे चाललेलो आहे. आता जेव्हा मी हा दुसरा लेअर लावला किंवा दुसरं शीट म्हणूया, दुसरं शीट जेव्हा मी लावलं ते कसं लावलं नीट बघा. पहिला शीटचे जे गॅप्स आहे ना, पहिल्या शीटच्या स्पिअरचे जे गॅप्स आहे त्या गॅप्स मध्ये मी हा सेकंड लेअर लावलाय. तुम्ही याला म्हणतो हा ए लेअर म्हणतो. हवं तर हा ए लेअर. हा बघा दुसरा लेअर काय? बी लेअर आहे. हा दुसरा लेअर मी बी लेअर जेव्हा मी लावला तर मी तो लेअर असा लावला की पहिला शीट जे स्पिअर आहे त्या स्पिअरच्या गॅप्सला हा कव्हर करतो. इट इज कव्हरिंग द गॅप्स बिटवीन द स्पिअर्स ऑफ द फर्स्ट शीट और फर्स्ट लेअर. ठीक आहे. परंतु जर तुम्ही इथे बघितलं तर पूर्णपणे कव्हर नाही करत आहे. जसं की हा गोळा बघा, या गोळ्याने हे जे खालचे 3 आहेत त्यांना पूर्णपणे कव्हर केलंय. खालचं हे जे शीट दिसतं ब्लॅक कलरचं, इथे टोटल 3 स्पिअर्स आहेत. हा एक आणि याच्या खाली अजून एक आहे. असे टोटल आहेत 3 स्पिअर्स. ठीक आहे. त्याच्या एक्झॅक्ट वरती हा काय? हा 4th स्पिअर आहे. आणि दोघांच्या एक्झॅक्ट मध्ये काय? वाईड आहे. काय? वाईड आहे. खाली 3 वरती रेड कलरचा एक. ह्या 3 जे स्पिअर आहे खालचे त्यांचा व्हॉइड बनलेला आहे, बरोबर. तो काही गॅप उरला त्याला आपण व्हॉइड म्हणतो. त्या व्हॉइडच्या वरती हा रेड कलरचा चौथा मी स्पिअर लावलाय सेकंड शीटचा किंवा सेकंड लेअरचा. त्याच्यामुळे ह्या दोघांच्या मध्यभागी यांच्या सेंटरला काय तयार झाले? व्हॉइड. त्याला आपण काय म्हणूया? टेट्राहेड्रल व्हॉइड. का टेट्राहेड्रल व्हॉइड ते आपण पुढच्या याच्यात बघूया किंवा बघूनच घेऊया. हे बघा टेट्राहेड्रल व्हॉइड. आता हे बघा, हे खालचे 3 हा तुमचा फर्स्ट शीट आहे. फर्स्ट शीट किंवा फर्स्ट लेअरच म्हणतो. फर्स्ट लेअर. आणि हा कुठला आहे? सेकंड लेअरचा स्पिअर आहे, बरोबर. आता फर्स्ट लेअरचा हा आहे, बरोबर. सेकंड लेअर त्याच्या एक्झॅक्ट वरती आहे. दोघांच्या सेंटरला बघा काय? व्हॉइड आहे. आता याच्या अराउंड किती ॲटम झाले? 4 ॲटम झाले. म्हणून टेट्राहेड्रल व्हॉइड. किंवा ह्या 4 स्पिअरचा जर तुम्ही सेंटर घेतला, या 4 स्पिअरचा जर तुम्ही सेंटर घेतला,
हा असा, याचा इथे, याचा इथे आणि याचा इथे, आणि हा जर तुम्ही कनेक्ट केला असा, तुम्हीच बघा तुम्हाला काय मिळतंय. यू गेट बेसिकली टेट्राहेड्रॉन. तुम्हाला इथे मिळतो आहे टेट्राहेड्रॉन, आणि म्हणूनच त्याला म्हणता टेट्राहेड्रल व्हॉइड. ओके, क्लिअर. आता इथे बघा, हा झाला सेकंड लेअर. ठीक आहे. आता ही जी अरेंजमेंट झाली ही तुमची एबीएबी टाईप अरेंजमेंट झाली. ठीक आहे. अजूनपर्यंत पूर्ण आपला 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर नाही मिळालंय. ठीक आहे. हे झालं सेकंड लेअर. आता थर्ड लेअर. आता जेव्हा मी याच्यावरती थर्ड लेअर चढवणार, तर आम्ही ब्ल्यू कलरचं घेतो. ठीक आहे. जेव्हा मी थर्ड लेअर याच्यावरती चढवणार, तर थर्ड लेअर चढवण्याचे पुन्हा 2-3 टाईप आहे. तुम्ही नीट बघा. पहिली गोष्ट मी तुम्हाला काय सांगतो, जे स्पियर जे व्हॉइड कुठले, फर्स्ट स्पियरचे, फर्स्ट लेअरचे जे व्हॉइड्स होते ते सेकंड लेअरने कव्हर केले. जे ज्या ठिकाणी पूर्णपणे कव्हर केले ना, त्या ठिकाणी टेट्राहेड्रल व्हॉइड बनलाय. आणि काही ठिकाणी बघा पूर्णपणे कव्हर नाही केले. त्याने केले का कव्हर? नाही. तर ज्या ठिकाणी त्यांनी पूर्णपणे कव्हर केलेले नाही आहेत, त्या ठिकाणी आपण चढवणार तिसरा. त्याच्या ठिकाणी आपण चढवणार काय, त्याच्या ठिकाणी आपण अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, ती पण एक सांगतो. बघा, सेकंड लेअर जेव्हा तुम्ही फर्स्ट लेअरच्या वरती चढवला, तेव्हा पूर्ण सगळेचे सगळे व्हॉइड्स कव्हर झालेले नाही आहेत. ठीक आहे. काही व्हॉइड्स कव्हर झाले. जे व्हॉइड्स कव्हर झालेले आहेत ते झाले टेट्राहेड्रल व्हॉइड. आणि काही ठिकाणी असं झालेलं आहे की फर्स्ट लेअरचा व्हॉइड आणि सेकंड लेअरचा व्हॉइड दे आर ओव्हरलॅपिंग विथ इच अदर. काय, फर्स्ट लेअरचा व्हॉइड आणि सेकंड लेअरचा व्हॉइड दे आर ओव्हरलॅपिंग विथ इच अदर. तुम्हीच बघा, हा बघा, हा दिसतोय तुम्हाला, हा खालच्या साईडला, हा जो आहे हा, त्यानंतर हा, त्याच्यानंतर हा, या दोघांमधला हा, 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 हा व्हॉइड कुठला आहे, हा खालचा व्हॉइड, फर्स्ट लेअरचा व्हॉइड आणि सेकंड लेअरचा व्हॉइड एकमेकांना ओव्हरलॅप झाले, आणि तेव्हाच त्याला काय म्हणणार, मी ओ मुद्दाम लिहिला, तो झाला माझा ऑक्टाहेड्रल व्हॉइड. So basically octahedral void is made up of 2 tetrahedral voids. खालचा टेट्राहेड्रल व्हॉइड, वरचा टेट्राहेड्रल व्हॉइड, दोन्ही एकत्र झाले काय मिळाला, ऑक्टाहेड्रल व्हॉइड. बघा तुम्हाला दाखवतो मी, हे बघा, रेड किंवा हा घेऊया. हा बघा, हा तुमचा फर्स्ट लेअर आहे, फर्स्ट लेअर, आणि हा काय, सेकंड लेअर. फर्स्ट लेअर, सेकंड लेअर, फर्स्ट लेअर, सेकंड लेअर, फर्स्ट लेअरचा होल, सेकंड लेअरचा होल. बघा दोन्ही होल एकमेकांना किंवा व्हॉइड एकमेकांना काय झाले, एकत्र झाले. आता या प्रत्येक स्पियरचा सेंटर जर तुम्ही एकमेकांना अटॅच केला आणि लाईन जर फॉर्म केली, तर तुम्हाला मिळतो ऑक्टाहेड्रल, आणि म्हणून दॅट इज कॉल्ड ॲज ऑक्टाहेड्रल व्हॉइड. ओके. आता रिटर्न येऊया आपण इथे. ठीक आहे. आय होप तुम्हाला ऑक्टाहेड्रल व्हॉइड कळालेला असेलच. आता बघा, आता सेकंड स्पियर जो आहे ना, सेकंड स्पियर मध्ये जे व्हॉइड तयार झाले, ते व्हॉइड जेव्हा तुम्ही कव्हर करायला जातात, हे व्हॉइड जेव्हा तुम्ही कव्हर करायला जातात, सपोज पिवळ्या याच्याने करू, तर सेकंड लेअरचे व्हॉइड कव्हर करण्याचे 2 टाइप्स आहे. एक पहिला असा टाइप आहे की बाबा तुम्ही जे अरेंजमेंट करणार तिसऱ्या लेअरची, तिसरा लेअर जो आहे, ए लेअर झाला, बी लेअर झाला, तिसरा तिसरा जो लेअर आहे, तिसरा लेअर अरेंज करण्याचे 2 टाइप्स आहे. एक पहिला टाइप असा आहे की तुम्ही त्याला असा अरेंज करणार की तो बरोबर एच्या अलाइनमेंट मध्ये येणार. कसा येणार, तो बरोबर एच्याच अलाइनमेंट मध्ये येणार, आणि त्याच्यामुळे एक नवीन नवीन अरेंजमेंट तयार होते, त्याला आपण म्हणतो ए टाइप अरेंजमेंट. ठीक आहे. ती झाली तुमची HCP, हेक्सागोनल क्लोज पॅकिंग इन 3 डायमेन्शन. ठीक आहे. दुसरा काय टाइप आहे, पहिला काय आहे की बाबा तिसरा लेअर मी असा लावणार की तो बाबा एच्याच अलाइनमेंट मध्ये येणार. तो जर एच्याच अलाइनमेंट मध्ये आला तर मला त्याला एच म्हणावं लागेल ना, त्याला मी बी थोडी म्हणणार आहे. मग ती काय झाली, एबी टाइप अरेंजमेंट, HCP. ठीक आहे. हा झाला पहिला मार्ग. दुसरा मार्ग असा आहे की बाबा मी तिसरा लेअर असा लावू शकतो, सो दॅट इट वुड
कव्हर द स्पियर्स इन द सेकंड लेयर. सेकंड लेअरचे जे स्पियर दिसत आहे त्या स्पियरच्या मध्ये जे गॅप्स आहे या व्हॉइड आहे त्यांना तो थर्ड लेअर जो आहे तो कव्हर करणार. हे बघा असा, हा असा, हा असा. आता तुम्ही जर बघितलं हा तिसरा जो लेअर दिसतोय हा ना ए सारखा आहे ना हा बी सारखा आहे, त्याच्यामुळे हा थर्ड टाइप ऑफ लेअर त्याला तुम्ही म्हणतात सी. पहिला झाला ए, दुसरा झाला बी, तिसऱ्या टाइपची अरेंजमेंट जी झाली ती झाली. तिसरा जो लेअर मी लावला तो असा लावला की बाबा बीचे जे होल्स होते त्यांना मी कव्हर केलं, त्याच्यामुळे एक नवीन टाइप ऑफ लेअर तयार झाला, त्याला मी म्हणतो सी लेअर. आणि त्या अरेंजमेंटला तुम्ही म्हणणार ए बी सी टाइप ऑफ अरेंजमेंट. आणि तीच झाली तुमची क्यूबिक क्लोज पॅक म्हणजेच CCP, किंवा तुम्ही त्याला FCC पण म्हणू शकता. जो तुम्ही FCC शिकला आहात ना तो FCC हाच आहे, फेस सेंटर क्यूबिक युनिट सेल किंवा क्यूबिक क्लोज पॅकिंग. अँड दिस इज द मोस्ट इफिशियंट वे ऑफ क्लोज पॅकिंग. ओके, आलं लक्षात? दिस इज द मोस्ट इफिशियंट वे ऑफ दिस इज द मोस्ट इफिशियंट वे ऑफ अ पॅकिंग ऑफ अ स्पियर्स. ओके, सो आय होप तुम्हाला कळालं असेल पूर्ण. या ठिकाणी ह्या HCP मध्ये आणि क्यूबिक क्लोज पॅकिंग मध्ये सुद्धा तुमचा कोऑर्डिनेशन नंबर, इथे तुमचा कोऑर्डिनेशन नंबर किती येणार बरं? तुमचा कोऑर्डिनेशन नंबर इथे आहे 12. दोन्हीचा, HCPचा पण आणि CCP किंवा FCCचा सुद्धा. 12 कसा? तर पहिले तुम्ही ऑलरेडी बघितलंय, काय बघितलंय की हेक्सागोनल क्लोज पॅकिंग मध्ये त्याचा कोऑर्डिनेशन नंबर किती असतो? 6 असतो, राईट? त्याच्या अराउंड 6 स्पियर असतात. आता 6 स्पियर झाले तर तो जो स्पियर सेंटरला होता त्याच्या बाजूने जे स्पियर आहे ज्याच्यामुळे कोऑर्डिनेशन नंबर 6 झाला, तिथे काय तयार झाला? गॅप. आता गॅपच्या वरती अजून 3 स्पियर आले की नाही? तर गॅपच्या वरती अजून 3 स्पियर, खालून 3 स्पियर, तो वरतून 3, खालून 3, 6 आणि लेअर मध्ये 6. 6 6 किती झाले? 12. आणि म्हणून इथे HCP किंवा CCP मध्ये तुमचा कोऑर्डिनेशन नंबर येतो 12. ठीक आहे. आणि क्लोज पॅकिंग सगळ्यात जास्त इफिशियंट त्यांची याच ठिकाणी असते. ठीक आहे. बाकी या व्हॉइड्स विषयी तर आपण ऑलरेडी बोललेलो आहोतच. ठीक आहे. आता पुढे जाऊया आपण. पॅकिंग इफिशियन्सी. पॅकिंग इफिशियन्सी काय असते, किती असते? वी विल गो अँड सी दॅट. ठीक आहे. आता बघा पॅकिंग इफिशियन्सी. आता पॅकिंग इफिशियन्सी मध्ये सगळ्यात आधी मी घेत आहे तुमचा सिंपल क्यूबिक युनिट सेल. काय घेत आहे? सिंपल क्यूबिक युनिट सेल. आता सिंपल क्यूबिक युनिट सेल मध्ये जी पॅकिंग असते ती जनरली पॅकिंग इफिशियन्सी यांची असते 52.4%. BCC युनिट सेल मध्ये जी पॅकिंग असते ती असते 68%. सिंपल क्यूबिक युनिट सेल म्हणजे पॅकिंग 52.8%. बघूया ती कशी असते. आता बघा सिंपल क्यूबिक युनिट सेल मध्ये ही जर तुम्ही युनिट सेल पकडली तर काय असतं? इथे जे स्पियर असतात दे आर ॲट द कॉर्नर. दीज आर युअर स्पियर्स ऑफ द ॲटम. Pairs of the atom, they are at the corner and they are touching each other. What? They are touching each other. तर प्रत्येक स्पियरचा जर मी सेंटर पासून इथपर्यंत घेतला कारण तेवढा स्पियर असतो की नाही, तो काय झाला? R. आणि ही काय झाली तुमची टोटल? दिस इज टोटल इज युअर एज लेंथ. ही झाली तुमची एज लेंथ. तर तुमच्या समोर तुम्हाला डायग्राम मध्ये दिसतंय की बाबा A इज इक्वल टू 2R. A इज इक्वल टू 2R म्हणजेच काय? R इज इक्वल टू A/2. ठीक आहे. सो हे रेडियस टू एज लेंथ, हे जे रेशो असतो हा रेशो तुम्हाला बऱ्याच ठिकाणी लागणार. सो R इज इक्वल टू A/2 फॉर सिंपल क्यूबिक युनिट सेल. ठीक आहे. आता बघा BCC युनिट सेल. आता BCC युनिट सेल मध्ये सुद्धा कॉर्नरवरती ॲटम असतातच, हे तर आपल्याला माहितीच आहे ना. कॉर्नरवरती ॲटम असतातच, तर इथे सुद्धा कॉर्नरवरती ॲटम आहेतच. आणि कॉर्नरवरती ॲटम असून एक कंप्लीट ॲटम, काय? एक कंप्लीट ॲटम कुठे? सेंटरला आहे. कॉर्नरला पण ॲटम आहेत आणि कंप्लीट ॲटम तुमच्या सेंटरला सुद्धा आहे. तर इथे तर सपोज मी ट्रायंगल किंवा अँगल FED पकडला,
तुमचा जो ट्रायंगल आहे FED हा जर मी बघितला, अँगल FED या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर अँगल जो तुमचा आहे FED, अँगल तुमचा जो FED आहे तो बघा किती 90 डिग्री आहे. अँगल FED इज इक्वल टू 90 डिग्री. आता तुम्हाला पायथागोरस थेरम तर माहितीच आहे. अकॉर्डिंग टू पायथागोरस पण तुमचा FD काय झाला, FD इज युअर हायपोटेन्युअस. हायपोटेन्युअस झाला की नाही, मराठीमध्ये त्याला कर्ण म्हणतात, राईट. देअरफॉर काय होणार इथे, FE स्क्वेअर प्लस ED स्क्वेअर इज इक्वल टू FD स्क्वेअर. आता FE काय बघा, नीट बघा, हा काय एज लेंथ आहे ना, ED काय तो पण एज लेंथ आहे. सो A स्क्वेअर प्लस A स्क्वेअर. FD काय, फक्त FD घेऊया. So therefore FD स्क्वेअर इज इक्वल टू 2A स्क्वेअर, राईट. आता अजून एक अँगल बघा इथे, हे 68% हवं तर मी इरेज करून टाकतो. आता अजून एक अँगल बघा, अँगल AFD. अँगल AFD, अँगल AFD मध्ये अँगल ADF, अँगल ADF जो आहे तो 90 डिग्री आहे. अँगल ADF काय 90 डिग्री. आता ADF जर 90 डिग्री झाला तर AF काय झाला त्याचा, हायपोटेन्युअस. आणि तुम्हीच बघा, AD स्क्वेअर अकॉर्डिंग टू पायथागोरस, AD स्क्वेअर प्लस DF स्क्वेअर इज इक्वल टू AF स्क्वेअर. AD पुन्हा AD बघा काय, AD तुमचं एज लेंथ है ना, AD इज योर एज लेंथ. FD काय, हा काय FD 2A स्क्वेअर. आणि AF काय, आता AF आपण काढायचं पण सध्यापुरती AF ठेवूया, AF स्क्वेअर. सो बेसिकली युअर AF स्क्वेअर इज इक्वल टू 3A स्क्वेअर. तुम्ही नीट बघा AF काय, जसं इथे हा A इज इक्वल टू 2R होता, तसंच इथे बघा हा हा जो स्पियर आहे, या स्पियरची ही रेडियस आहे, ही रेडियस आहे, ही रेडियस, हा बेसिकली डायमीटर आहे. जो C वाला आहे स्पियर सेंटरला, अख्खा स्पियर अख्खा ॲटम आहे की नाही, तर 2R झाले की नाही, रेडियस झाला पूर्ण. आणि हा R आहे, टोटल किती R झाले, R R R R 4R. देअरफॉर बेसिकली तुमचा AF स्क्वेअर म्हणजेच काय झाला, R स्क्वेअर झाला है ना. तर बेसिकली AF याला जर तुम्ही अंडररूट केलं तर काय होणार आहे, एकच मिनिट. AF स्क्वेअर बेसिकली इज इक्वल टू 4R स्क्वेअर इज इक्वल टू 3A स्क्वेअर है ना. अंडररूट कधी घेतलं येतं, अंडररूट घेतल्यावर तुम्हाला काय येणार, टेकिंग स्क्वेअर रूट ऑफ बोथ साइड, 2R इज इक्वल टू अंडररूट 3A. आणि म्हणूनच तुमचा R इज इक्वल टू अंडररूट 3A बाय 2, राईट. अंडररूट 3A बाय 2, राईट. तो तुम्ही इथे बघत आहात की बाबा AF स्क्वेअर इज इक्वल टू 3A स्क्वेअर, राईट. इथे एकच मिनिट, हा. सो बघा इथे आपल्याला काय मिळालं, AF स्क्वेअर इज इक्वल टू 3A स्क्वेअर. जर स्क्वेअर रूट घेतला तर AF इज इक्वल टू अंडररूट 3A. काय आला, अंडररूट 3A. आणि AF ची व्हॅल्यू किती येते तुम्हीच बघा, 4R येते की नाही. सो 4R इज इक्वल टू अंडररूट 3A. and therefore R is equal to under root 3A by 4. That is what your radius for body centered cubic unit cell. Okay. Next, page center unit cell जर तुम्ही बघितलं तर इथे बाबा सिंपल ट्रायंगल आहे ABC. सिंपल आहे बघा, ट्रायंगल ABC. इन ट्रायंगल ABC angle बघा ABC, angle ABC is equal to what, is equal to 90 degree. Angle ABC is equal to 90 degree. तो सिंपल है, AB स्क्वायर प्लस BC स्क्वायर is equal to AC स्क्वायर.
AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर इज इक्वल टू AC स्क्वेअर. AB काय आहे तुमच्या समोर आहे, दिसतंय ना, AB एज लेंथ आहे, BC पण काय एज लेंथ आहे. A स्क्वेअर प्लस A स्क्वेअर इज इक्वल टू AC स्क्वेअर. Therefore, AC square is equal to 2A square and therefore AC is equal to under root 2 into A. Right? आता AC पुन्हा बघा काय, इथे मी हा ॲटम पुन्हा हा BCC सारखा नाहीये. तुम्हाला वाटेल सर BCC मध्ये पण हेच होतं. BCC मध्ये तुमचा ॲटम सेंटरला होता, हा फेसला आहे ना, फेसला सुद्धा अर्धा ॲटम असतो की नाही. तो अर्धा ॲटम झाला तर रेडियस त्याची येणारच पूर्ण है ना. ॲटम अर्धा ॲज अ होल, पण त्याची साईड जी आली अर्धा तर रेडियस तर येणारच ना. सो हा रेडियस आहे R, हा सेंटर आहे याचा, ही एक रेडियस, ही एक रेडियस, ही एक रेडियस. तुम्हाला दिसतंय की बाबा AC इज इक्वल टू 4R. राईट, म्हणजेच काय 4R इज इक्वल टू अंडर रूट 2A. राईट, therefore R is equal to under root 2A divided by 4. R is equal to under root 2A by 4. तुम्ही याला जर नीट अरेंज केलं तुम्हाला लक्षात येईल अंडर रूट 2A डिवाइड बाय अंडर रूट 2 इंटू अंडर रूट 2 इंटू 2. राईट, सिंगल 2 जो आहे तो अंडर रूट 2 इंटू अंडर रूट 2 मी घेऊ शकता. राईट, तो अल्टिमेटली काय होणार, अंडर रूट 2 गेट्स कॅन्सल. Therefore R is equal to A divided by 2 under root 2. That is how you can find out the co-relationship between radius and edge length of simple cubic unit cell BCC and FCC. Okay. So next is crystal defects or imperfection. आता crystal defect or imperfection काय असतं की बाबा जेव्हा आपण बघितलं पॅकिंग, हेक्सागोनल क्लोज पॅकिंग, स्क्वेअर क्लोज पॅकिंग, ह्या पॅकिंग जेव्हा पण होता पॅकिंग पूर्णपणे इफिशियंट कधीच होत नाही. पॅकिंग मध्ये कधी कधी असं होतं की एखादा आयन जो त्याच्या ओरिजिनल ठिकाणी असला पाहिजे तो त्या ओरिजिनल ठिकाणी नसतो, पूर्णपणे मिसिंग असतो, किंवा तो त्याची ओरिजिनल जागा सोडून इंटरस्टिशियल साईट म्हणजे ज्या दोन लॅटिस साईट असतात त्यांच्यामध्ये जी जागा असते रिकामी तिथे जाऊन तो ऑक्युपाय होतो. मग याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे डिफेक्ट्स बनतात. तर काय काय ठिकाणी मेटल एक्स्ट्रा मध्ये असतात, काय काय ठिकाणी मेटल कमी मध्ये असतात, याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे डिफेक्ट्स जनरेट होतात. आणि हे जे पॉइंट मिसिंग असतात या पॉइंटमुळे जे डिफेक्ट्स जनरेट होतात त्यालाच म्हणतात पॉइंट डिफेक्ट्स. ठीक आहे, त्याच्यामध्ये 3 प्रकारचे डिफेक्ट्स आहेत. सॉरी, एक आहे स्टोशियोमेट्रिक डिफेक्ट, एक आहे नॉन स्टोशियोमेट्रिक डिफेक्ट आणि तिसरा आहे इम्प्युरिटी डिफेक्ट. स्टोशियोमेट्रिक डिफेक्ट, नॉन स्टोशियोमेट्रिक डिफेक्ट आणि इम्प्युरिटी डिफेक्ट किंवा त्याला इंटरस्टिशियल डिफेक्ट सुद्धा तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे, आता इथे बघा, हा जो तुमचा समोर दिसतोय हा काय, हा तुमचा नथिंग बट दिस इज युअर वॅकन्सी डिफेक्ट. वॅकन्सी डिफेक्ट मध्ये काय, जो कटायन किंवा अनायन असतो तो आपली ओरिजिनल जी जागा असते तिथून मिसिंग असतो, ओरिजिनल जागेपासून तो पूर्णपणे मिसिंग असतो आणि त्या ठिकाणी काय क्रिएट होते, वॅकन्सी. तर अशा डिफेक्टला म्हटलं जातं वॅकन्सी डिफेक्ट. दिस इज कॉल्ड ॲज वॅकन्सी डिफेक्ट. तुम्ही बघता वॅकन्सी डिफेक्ट मध्ये व्हॉल्यूम काय, व्हॉल्यूम इज स्टील सेम, बरोबर, पण काही कटायन किंवा काही अनायन मिसिंग आहे त्यांच्या साईड पासून, म्हणजे मास काय झालं, मास कमी झालं. म्हणजे डेन्सिटी काय, डेन्सिटी इज इक्वल टू मास बाय व्हॉल्यूम. तर व्हॉल्यूम इज सेम बट मास हॅज डिक्रीज, बट डेन्सिटी काय होणार, डेन्सिटी वुड ऑल्सो डिक्रीज. तर वॅकन्सी डिफेक्ट क्रिएट झाल्यामुळे डेन्सिटी ऑफ युअर सॉलिड आयन्स वुड ऑलवेज डिक्रीज. ओके, चलो पुढे जाऊया. आता त्याच्यामध्ये पुन्हा 2 प्रकारचे डिफेक्ट्स येतात. आता जे डिफेक्ट मी तुम्हाला दाखवणार आहे, एक आहे तुमचा सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट. आम्ही दोघं पण सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्टच आहेत, पण इथे बघा हा काय, हा एक्स्ट्रा आयन किंवा मी त्याला म्हणेल फॉरेन आयन, फॉरेन पार्टिकल. फॉरेन पार्टिकल त्यांनी जागा ऑक्युपाय केली. या फॉरेन पार्टिकलने कुठली जागा ऑक्युपाय केली, इंटरस्टिशियल. ही जी जागा आहे दिस स्पेस इज कॉल्ड ॲज इंटरस्टिशियल स्पेस. दिस इज कॉल्ड ॲज
इंटरस्टिशियल स्पेस, किंवा तुम्ही त्याला इंटरस्टायसेस पण म्हणू शकता. यू कॅन ऑल्सो कॉल दिस ॲज इंटरस्टायसेस. या इंटरस्टायसेस मध्ये एखादा पर्टिक्युलर फॉरेन आयन येऊन त्याने ती जागा ऑक्युपाय केलेली आहे, त्याला म्हणता सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट. ठीक आहे. दुसरा आहे वॅकन्सी इंटरस्टिशियल डिफेक्ट. आता वॅकन्सी इंटरस्टिशियल डिफेक्ट मध्ये काय, एखादा आयन त्याची ओरिजिनल जागा ही काय लॅटिस साईट आहे. आता इथे वॅकन्सी क्रिएट झाली बरोबर आहे, पण या सगळ्या जागा काय लॅटिस साइट्स आहे ना. तर या ठिकाणी त्यांनी त्याची लॅटिस साइट्स सोडली आणि कुठे गेला, इंटरस्टिशियल स्पेस मध्ये गेला. लॅटिस साइट सोडली आणि इंटरस्टिशियल स्पेस मध्ये तो गेला. तुम्ही इथे जर बघाल, इथे व्हॉल्यूम अजून पण तेवढंच आहे, पण एखादा नवीन पार्टिकल, एखादा फॉरेन पार्टिकल येऊन इंटरस्टिशियल स्पेस मध्ये घुसलेला आहे. म्हणजे बेसिकली इथे काय तुमचं मास इज इन्क्रीजिंग, देअरफॉर डेन्सिटी काय होणार, डेन्सिटी शुड ऑल्सो इन्क्रीज. इथे काय डेन्सिटी शुड बी सेम. इथे तुमची डेन्सिटी थोडी सुद्धा बदलणार नाही. का बदलेल, कारण एखाद्या आयनने त्याची इंटरस्टिशियल स्पेस सोडली किंवा लॅटिस साइट सोडली आणि तो इंटरस्टायसेस मध्ये जाऊन बसला, त्याच्यामुळे डेन्सिटी काय राहणार, कॉन्स्टंटच राहणार. ओके. चलो, आता हे जे दोन डिफेक्ट तुम्ही बघितले किंवा जो आधीचा हा डिफेक्ट जो तुम्ही बघितला ना, हा डिफेक्ट किंवा हा डिफेक्ट, हे सगळे डिफेक्ट जनरली नॉन आयोनिक कंपाऊंड शो करतात. आयनिक कंपाऊंड शो करत नाही. का, आयनिक कंपाऊंड नेहमी शो करतात स्कॉटकी आणि फ्रंकेल डिफेक्ट सारखे डिफेक्ट. का, आयनिक कंपाऊंडला त्यांची इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी मेंटेन करायची असते. एखाद्या आयनिक कंपाऊंड मध्ये जर एखादा कटायन मिस झाला तर तेवढाच अनायन पण मिस होतो, किंवा कटायन त्याची ओरिजिनल जागा सोडून इंटरस्टिशियल स्पेस मध्ये घुसतो. ठीक आहे. कारण तिथे आयनिक कंपाऊंड मध्ये जेवढे कटायन असतात तेवढेच अनायन तुम्हाला ठेवायचे असतात. सो बिकॉज ऑफ विच आपण असं म्हणू शकतो की टू मेंटेन द इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी, आयनिक कंपाऊंड ऑलवेज शोज स्टोशियोमेट्रिक डिफेक्ट्स. ओके. स्टोशियोमेट्रिक डिफेक्ट मध्ये म्हणजे काय, स्टोशियोमेट्रिक डिफेक्ट म्हणजे नंबर ऑफ कटायन्स मिसिंग आणि नंबर ऑफ अनायन मिसिंग हे सेमच असतात, किंवा एखादा कटायन जर ऍड झाला असेल तर तेवढाच अनायन सुद्धा ऍड होतो. तो बेसिकली जो तुमचा, इन अदर वर्ड्स दे ओबे लॉ ऑफ कॉन्स्टंट प्रपोर्शन. एखाद्या कंपाऊंडचं जे प्रपोर्शन असतं, जे कॉन्स्टंट आपण ठेवतो ते प्रपोर्शन नेहमी कॉन्स्टंट राहतं, ते थोडं पण बदलत नाही. So basically ratio of number of cations to ratio of number of anions would always be constant in those particular cases. Okay. आता इथे बघा स्कॉटकी डिफेक्ट. स्कॉटकी डिफेक्ट तुम्हाला काय दिसते, अनायन व्हॅकन्सी. अनायन तुमचा इथे मिसिंग आहे, राईट. आणि इथून काय मिसिंग आहे, इथून अनायन मिसिंग आहे, इथून कटायन मिसिंग आहे. सो बेसिकली जेवढे अनायन मिस होता तेवढेच कटायन सुद्धा मिस होता, बिकॉज ऑफ विच द ओव्हरऑल इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी is maintained. तुमची इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी या ठिकाणी नेहमी मेंटेन असते. जेवढे कटायन्स तेवढेच अनायन्स, जेवढे कटायन मिस होता तेवढेच अनायन्स पण मिस होता, ते त्यांची ओरिजिनल जागा सोडून देतात. आता याच्यामुळे आता पुन्हा बघा, व्हॉल्यूम तेवढंच आहे, व्हॉल्यूम इज स्टील सेम, but the mass has decreased. Mass decrease झालं तर density is equal to mass by volume. This decrease, this is same, म्हणजे density पण काय होणार, decrease. So Schottky defect मध्ये density, any ionic compound which shows Schottky defect, its density would always decrease. आणि हे तिथेच होतं जिथे size of a cation and size of an ion comparable असते. काय, साइज ऑफ अ कटायन आणि साइज ऑफ अनायन जिथे कंपेरेबल असते तिथे स्कॉटकी डिफेक्ट तुम्हाला बघायला मिळतो. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ॲज द टेम्परेचर इन्क्रीजेस, नंबर ऑफ वॅकन्सीज क्रिएटेड इन स्कॉटकी डिफेक्ट वुड ऑल्सो इन्क्रीज. का, कारण टेम्परेचर वाढल्यामुळे सिस्टीमला व्हायब्रेशन मिळतं, त्या व्हायब्रेशनमुळे जेवढे कटायन मिस होता तेवढे अनायन पण जास्तीत जास्त मिस व्हायला लागतात. सो बिकॉज ऑफ विच नंबर ऑफ कटायन्स अनायन मिसिंग वुड ऑलवेज बी डिपेंडेंट ऑन द टेम्परेचर. आलं लक्षात. सो इथे इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी मेंटेन आहे, कारण कटायन अनायन सेम मिसिंग आहे, डेन्सिटी डिक्रीज झाली. याचे एक्झाम्पल कुठले कुठले आहे, याचे एक्झाम्पल्स आहेत NaCl, KCl. ठीक आहे, KCl NaCl हे दाखवतात. त्यानंतर AgPr दाखवतो, AgI दाखवतो. ठीक आहे, AgPr हा असा आहे तो स्कॉटकी डिफेक्ट पण दाखवतो आणि फ्रंकेल डिफेक्ट पण दाखवतो.
तुम्ही जर बघितलं, जर तुम्हाला कॅटेगरीमध्येच टाकायचं असं स्कॉटकी डिफेक्ट तर कुठल्या कॅटेगरीत टाकाल? स्कॉटकी डिफेक्ट इज नथिंग बट द व्हॅकन्सी डिफेक्ट, कारण इथे व्हॅकन्सी क्रिएट झाली की नाही, म्हणून हा आहे तुमचा व्हॅकन्सी डिफेक्ट. आता फ्रंकियल डिफेक्ट. फ्रंकियल डिफेक्ट मध्ये बघ काय झालं, हिअर देर इज द क्रिएशन ऑफ अ व्हॅकन्सी ऑफ कटायन. कटायने त्याची ओरिजिनल लॅटिस साईट सोडली आणि कुठे गेला? इंटरस्टायसिस मध्ये. म्हणजे दोन लॅटिस पॉइंटच्या मध्ये जी जागा असते त्या जागेत जाऊन तुमचा कटायन बसला. कटायन ॲट इंटरस्टिशियल साईट, व्हॅकन्सी ऑफ अ कटायन. इथे पण कटायन ॲट इंटरस्टिशियल साईट. म्हणजेच काय? नंबर ऑफ कटायन्स अँड नंबर ऑफ अनायन्स आर स्टील मेंटेन. त्यांचा नंबर बिलकुलपणे बदललेला नाही आहे. फक्त कटायने त्याची ओरिजिनल जागा सोडली आणि इंटरस्टिशियल स्पेस मध्ये जाऊन बसला. त्याच्यामुळे इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी इज मेंटेन हिअर ऑल्सो. अजून एक गोष्ट तुम्ही इथे बघाल तर इथे मास जे आहे ते अजून पण सेम आहे. व्हॉल्यूम तर नेहमी सेमच राहतं आणि म्हणून डेन्सिटी पण काय राहणार? डेन्सिटी इज ऑल्सो सेम. डेन्सिटी मध्ये थोडा सुद्धा चेंज होत नाही, कारण मास पण सेम आहे आणि व्हॉल्यूम पण सेम आहे त्याच्याच मुळे. आलं लक्षात? तर हा झाला तुमचा फ्रंकियल डिफेक्ट. तुम्ही फ्रंकियल डिफेक्ट मध्ये बघू शकता की कटायन बघा किती छोटा आहे, अनायन किती मोठा आहे. सो हा डिफेक्ट त्या आयनिक सॉलिड मध्ये होतो जिथे साइज ऑफ एन अनायन is too much larger than the size of a cation. एखाद्या कटायनची साईज अनायनपेक्षा खूप जास्त छोटी असेल त्याच ठिकाणी हा डिफेक्ट तुम्हाला बघायला मिळणार. जसं की AgS म्हणा किंवा AgCl म्हणा, AgF म्हणा. ठीक आहे, AgBr च्या ठिकाणी पण हा तुम्हाला दिसतो. AgBr हा असा आहे जो फ्रंकियल डिफेक्ट पण दाखवतो, स्कॉटकी डिफेक्ट पण दाखवतो. हे तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे स्कॉटकी आणि फ्रंकियल डिफेक्ट आहेत. ओके, चलो मुव्हिंग अहेड. आता ब्रास. आता ब्रास काय? ब्रास इज बेसिकली ॲलॉय. कसला ॲलॉय? झिंक आणि कॉपरचा. तुम्ही बघता कॉपर आणि झिंकची जी साईज आहे ना ती कम्पेरेबल आहे. वेनेवर देर आर टू मेटल ॲटम्स वूज साईज इज कम्पेरेबल. जेव्हा दोन मेटल ॲटमच्या साईज कम्पेरेबल असतात तेव्हा एक मेटल ॲटम दुसरा मेटल ॲटमच्या जागेवर जाऊ शकतो. इट कॅन गो इन टू इट्स प्लेस अँड इट्स ऑक्युपाय. तो त्याची जागा ऑक्युपाय करू शकतो आणि तेव्हा तुम्हाला मिळतं मेटल सॉलिड सोल्युशन. मेटल सॉलिड सोल्युशन म्हणजेच काय? ॲलॉय. जसं की हा ब्रास ॲलॉय, कॉपर आणि झिंकचा. ओके. दुसरा आहे वॅकन्सी थ्रू ॲलिओ व्हॅलंट आयन. वॅकन्सी थ्रू ॲलिओ व्हॅलंट आयन म्हणजे काय? आता इथे बघा, इथे तुम्हाला बेसिकली 2 सोडियम मिस होता. आता बघा स्ट्रॉन्शियमची व्हॅलेन्सी किती आहे? चार्ज किती स्ट्रॉन्शियम वरती? +2. मग त्याची व्हॅलेन्सी किती झाली? त्याची व्हॅलेन्सी झाली 2. आणि Na+ सोडियम वरती चार्ज काय? +1. मग त्याची व्हॅलेन्सी काय झाली? त्याची व्हॅलेन्सी झाली 1. तर जेव्हा एखादा असा मेटल ॲटम ज्याची व्हॅलेन्सी आणि चार्ज दोघंही ओरिजिनल क्रिस्टल कसला आहे? NaCl आहे. ज्या ओरिजिनल क्रिस्टलमध्ये स्ट्रॉन्शियम ॲज अ आउटसाइड मेटल कटायन किंवा फॉरेन मेटल पार्टिकल घुसतो तेव्हा आता स्ट्रॉन्शियम वरती +2 चार्ज आहे, बरोबर. तर एक स्ट्रॉन्शियमचा चार्ज जर तुम्हाला बॅलन्स करायचा असेल तर तुम्हाला 2 Na+ गायब करावं लागते, बरोबर. तर 2 Na+ मी गायब केलेले आहेतच. 2 Na+ पैकी एका Na+ च्या ठिकाणी Sr2+ आहे. आता एक पॉझिटिव्ह चार्ज काय झालाय? एक्स्ट्रा झालाय. तर मला जर इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी मेंटेन करायची असेल तर मला काय करावं लागेल? एक तर एखादा इलेक्ट्रॉन ऍड करावा लागेल किंवा एखादा एक्स्ट्रा सोडियम मला मिस करावा लागेल किंवा त्या ठिकाणून काढावं लागेल. आणि इथे तेच होतं. 2 Na+ आयन गायब झाले. एका स्ट्रॉन्शियम 2+ ने व्हॅलेन्सी 2 असल्यामुळे 2 Na+ ला रिप्लेस केलं. 2 पैकी एका ठिकाणी तो स्वतः त्यांनी जागा ऑक्युपाय केली आणि दुसऱ्या ठिकाणचा Na+ मिसिंग झाला. सो म्हणजे ओव्हरऑल इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी इज स्टिल मेंटेन्ड. आलं लक्षात? ओके, चलो मुव्हिंग अहेड. आता हा सुद्धा काय? ॲलॉय. स्टेनलेस स्टील इज ऑल्सो अन ॲलॉय. पण हा कुठला ॲलॉय? दिस इज कॉल्ड ॲज इंटरस्टिशियल ॲलॉय. दिस इज इंटरस्टिशियल ॲलॉय. इंटरस्टिशियल ॲलॉयला का बरं म्हणतोय मी? हे जे तुम्हाला मेटॅलिक स्ट्रक्चर दिसतंय तर मेटॅलिक स्ट्रक्चर कसलं आहे? आयन्स आहे. आता मेटॅलिक स्ट्रक्चर आयन्स असल्यामुळे आयन साईजनी बराच मोठा आहे कार्बनपेक्षा.
तर याच्यामध्ये ह्या इंटरस्टिशियल स्पेस आहेत या, तर ह्या इंटरस्टिशियल स्पेसमध्ये कार्बन ॲटम घुसतो हा असा. आता कार्बन ॲटम तिथे घुसल्यामुळे काय झालं, इंटरस्टिशियल स्पेस कमी झाला. इंटरस्टिशियल स्पेस कमी झाला, याचं मास जे आहे याचं मास वाढलं, व्हॉल्यूम अजून पण सेमच आहे. मग मास वाढलं, व्हॉल्यूम कमी झालं, त्याच्यामुळे ओव्हरऑल काय झालं, त्याची जी डेन्सिटी आहे, डेन्सिटी ऑफ दिस सबस्टन्स हॅज इन्क्रीज, त्याची डेन्सिटी वाढली. कारण एक फॉरेन पार्टिकल जो कार्बनच्या फॉर्ममध्ये इथे गेला आहे या इंटरस्टिशियल स्पेसमध्ये, त्याच्यामध्ये पॅकिंग जी झाली ती पॅकिंग अजून कॉम्पॅक्ट झाली, आणि पॅकिंग अजून कॉम्पॅक्ट झाल्यामुळे युअर स्टील इज एक्स्ट्रीमली हार्ड दॅन द प्युअर आयर्न. ओके, हा पण तुमचा अलॉयज आहे, दॅट इज ऑल्सो कॉल्ड एज इंटरस्टिशियल अलॉय. दुसरा नॉन स्टोशिओमेट्रिक. नॉन स्टोशिओमेट्रिक डिफेक्ट आपण याला म्हणू शकतो. नॉन स्टोशिओमेट्रिक डिफेक्ट म्हणजे काय, आता इथे बघा Ni 0.97, Ni 0.97 आणि ऑक्सिजन 1.0, म्हणजे एक ऑक्सिजन असेल तर निकेल आहे 0.97. इन अदर वर्ड्स तुम्ही जर NiO असा लिहिला तर बाबा याला मी लिहू शकतो 97, याला लिहू शकतो 100. 100 ऑक्सिजन मागे 97 निकेल आहे. आता 100 ऑक्सिजन मागे जर स्टोशिओमेट्रिक डिफेक्ट असतं नॉर्मलवाला तर काय असतं, नॉर्मल NiO. नॉर्मल NiO म्हणजे काय, 100 निकेल 100 ऑक्सिजन, हे असं असतं. पण हे असं आहे का, नाही आहे. 3 निकेल ॲटम कमी आहे. आता एक ऑक्साईडचा चार्ज किती असतो, -2. 100 ऑक्साईडचा चार्ज किती झाला, -2, तर -200, बरोबर. आता निकेल +2 मध्ये आहे, +2 मध्ये निकेल असल्यामुळे 97 गुणिले 2 किती झाले, 194, बरोबर. तर +194 आणि -200, तर मला -200 ला बॅलन्स करायचं असेल तर मला +200 करावं लागेल. पण निकेल +2 मध्ये असल्यामुळे शक्य नाही. त्याच्यामुळे काय होतं, काही निकेल ॲटम +2 ऐवजी +3 मध्ये जातात, आणि ते +3 वाली जागा ऑक्युपाय करतात, आणि जो एक्स्ट्रा चार्ज तुम्हाला बॅलन्स करायचा आहे तो निकेल +3 वाले बॅलन्स करतात. ठीक आहे. तुम्ही इथे कधी बघितलं असेल तर सगळे ब्ल्यू वाले जे निकेल आहे ते सगळे +2 वाले. ठीक आहे. जो 6 चार्ज बॅलन्स करायचा आहे ना मला, तो कोण बॅलन्स करते, हे बघा Ni+3, Ni+3. हे Ni+3 वाले आयन तो ओव्हरऑल एक्स्ट्रा जो चार्ज आहे त्याला बॅलन्स करतात या ठिकाणी. आलं लक्षात. म्हणजे समजा तुम्ही 98 निकेल घेतले आणि 100 ऑक्सिजन घेतले, तर 98 निकेल मध्ये 94 निकेल हे +2 मध्ये आहे, तर 94 गुणिले +2 किती झालं, 188. जे उरलेले 4 आहे त्यातला प्रत्येक निकेल +3 मध्ये आहे, तर +3 × 4 किती झाले, 12. 188 + 12 किती झाले, 200. सो दॅट्स हाऊ ओव्हरऑल इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी इज स्टील मेंटेन. बट इथून आयन मिस झाल्यामुळे ओव्हरऑल त्याचं मास काय झालं, कमी झालं, म्हणजे डेन्सिटी काय होणार, डिक्रीज होणार. ओके, चलो मूविंग अहेड. अरे हा हा बघा, एक्सेस न्यूट्रल झिंक ॲटम. आता इथे काय होतंय, हा तुमचा ओरिजिनल कंपाऊंड काय, ZNO आहे. ओरिजिनल कंपाऊंड इज ZNO. ZNO मध्ये प्रत्येक निकेल आहे +2 मध्ये, ऑक्सिजन आहे -2 मध्ये. तर इथे दिस इज मेटल एक्सेस डिफेक्ट. न्यूट्रल झडणे ॲटमनी ही जागा काय केली, ऑक्युपाय केली. न्यूट्रल झडणे ॲटमनी जागा ऑक्युपाय केल्यामुळे तिथे चार्ज बॅलन्स करण्याचा काही प्रश्नच येत नाही. लास्टली तुम्ही बघाल या डिफेक्ट मध्ये काय झालं, तुमचा Zn मध्ये Zn+2, इंटरस्टिशियल साइड मध्ये कोण आलाय, Zn+2 आलाय. इंटरस्टिशियल साइड मध्ये Zn+2 आल्यामुळे 2 इलेक्ट्रॉन पण तुम्हाला ऍड करावं लागेल. 2 इलेक्ट्रॉन इथे नॅचरली ऍड होतात आणि हा डिफेक्ट ह्या प्रकारे बनला जातो. ठीक आहे. नेक्स्ट इज एफ सेंटर इन क्रिस्टल. आता एफ सेंटर इन क्रिस्टल कुठे बनता, तर बघा जनरली बनतं हे NaCl और KCl मध्ये. या दोघांचं क्रिस्टलायझेशन जर झालं, क्रिस्टलायझेशन इन प्रेझेन्स ऑफ न्यूट्रल सोडियम एटम और न्यूट्रल पोटॅशियम एटम, तर काय होतं, हे जे सोल्युशन आहे याच्या सरफेस वरती सोडियम किंवा पोटॅशियम काय होतो, ऑब्झॉर्ब होतो.
सॉरी, Na प्लस किंवा K प्लस इथे ऍब्झॉर्ब होतो. आता Na प्लस किंवा K प्लस जर ऍब्झॉर्ब झाला तर त्याला बॅलन्स करण्यासाठी काय लागणार? त्याला बॅलन्स करण्यासाठी खालून एखादा अनायन म्हणजे Cl मायनस डिफ्यूज होतो. खालून एखादा अनायन Cl मायनस डिफ्यूज होतो आणि तो वरपर्यंत जातो Na प्लस शी कंबाईन होण्यासाठी. आता Na प्लस शी, सॉरी इथे माझ्याकडून एक मिस्टेक झाली. Na प्लस K प्लस नी नॉर्मल सोडियम किंवा पोटॅशियम कंबाईन होतो. नॉर्मल सोडियम किंवा पोटॅशियम. आता काय होतं, खालून एखादा Cl मायनस वरती जातो. खालून एखादा हे जे दिसतात तुम्हाला सगळे अनायन्स आहे Cl मायनस, तर खालून एखादा Cl मायनस या सिस्टीम सॉलिड मधून डिफ्यूज होऊन सरफेसला जातो यांच्याशी कंबाईन करण्यासाठी. तो जेव्हा जातो तो वरती गेल्यावर सोडियम आहे, तो सोडियमशी तो कंबाईन नाही करू शकत किंवा पोटॅशियमशी पण तो कंबाईन नाही करू शकत. मग त्यांचं कन्व्हर्जन कशामध्ये होतं? Na कन्व्हर्जन होतं Na प्लस मध्ये. Na कन्व्हर्जन होतं Na प्लस मध्ये, कारण तरच तिथे त्या Na प्लस शी Cl मायनस कंबाईन करू शकतो. K प्लसचं कन्व्हर्जन कशामध्ये होतं? K प्लस मध्ये होतं आणि इलेक्ट्रॉन इव्हॉल्व्ह होतो. हा इलेक्ट्रॉन जो निघाला आहे, हा इलेक्ट्रॉन या सरफेस होतून फ्यूज होऊन कुठे येतो? खाली येतो. हा असा इथे येतो. आणि याच्यामुळे हा इलेक्ट्रॉन आल्यामुळे काय होतं, दिस कंपाऊंड्स कॅन हॅव ब्युटिफुल कलर. जसं तुमचा NaCl, Na यांचा येलोइश कलर असतो. ठीक आहे, वेगवेगळ्या सॉलिडचा वेगवेगळा कलर असतो तो याच्याचमुळे. त्यालाच म्हणतात एप सेंटर्स इन अ क्रिस्टल. दॅट इज व्हॉट इज कॉल्ड एज एप सेंटर्स इन अ क्रिस्टल्स. ओके, चलो मूविंग अहेड. नेक्स्ट इज इलेक्ट्रिकल प्रॉपर्टी ऑफ सॉलिड्स. इलेक्ट्रिकल प्रॉपर्टीज ऑफ सॉलिड. आता इलेक्ट्रिकल प्रॉपर्टीज ऑफ सॉलिड्स, इलेक्ट्रिकल प्रॉपर्टीज म्हणजेच काय? बेसिकली काय? कंडक्टिव्हिटी. इलेक्ट्रिकल प्रॉपर्टीज नथिंग बट अ कंडक्टिव्हिटी. आपल्याला माहिती आहे की बाबा देर आर 3 types of substance. Solids can be classified on the basis of electrical conductivity. Solids can be classified as what? Conductors, sorry, can be classified as conductors, insulators, आणि काय? Semi semiconductors. तर सेमीकंडक्टर्स काय? तर या सगळ्या सबस्टन्स मध्ये सगळ्यात जास्त कंडक्टिव्हिटी ज्यांची असते ते झाले सेमीकंडक्टर. सेमीकंडक्टर म्हणजे बेसिकली काय? मेटल्स. तुमचे मेटल्स जे असतात ते आर द कंडक्टर्स. ठीक आहे, आता मेटल मध्ये काय असतं? आता यांची जी कंडक्टिव्हिटी आहे, मेटल म्हणा, इन्सुलेटर म्हणा किंवा सेमीकंडक्टर म्हणा, यांची जी कंडक्टिव्हिटी असते, दॅट कंडक्टिव्हिटी कॅन बी एक्सप्लेन विथ द हेल्प ऑफ बँड थ्योरी. बँड थ्योरी काय? की बाबा प्रत्येक सबस्टन्स मध्ये 2 प्रकारचे बँड असतात. एक असतो तुमचा व्हॅलेन्स बँड, हा असा व्हॅलेन्स बँड. इथे असतात तुमचे इलेक्ट्रॉन्स. ठीक आहे, हे झाले इलेक्ट्रॉन्स. आणि दुसरा असतो कंडक्शन बँड. दुसरा असतो कंडक्शन बँड. ठीक आहे, तर मेटल मध्ये काय होतं? कंडक्शन बँड आणि व्हॅलेन्स बँड हे जे असतात ना मेटल मध्ये, दे आर ऍक्च्युली ओव्हरलॅपिंग. ते असे ओव्हरलॅपिंग असतात. हे बघा, हा तुमचा कंडक्शन बँड. ठीक आहे, हा तुमचा व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन म्हणा किंवा व्हॅलेन्स बँड म्हणा. दे आर ओव्हरलॅप लाईक दिस. या ओव्हरलॅपिंग मुळेच काय होतं? आणि व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन कुठले?
जे आपण मेटॅलिक बॉन्डिंग मध्ये बघितले ना, एव्हरी मेटल ॲटम कंट्रीब्यूट सम इलेक्ट्रॉन्स टू मेटॅलिक बॉन्डिंग. हे ते इलेक्ट्रॉन व्हॅलेन्स बँड मधले. So, हे इथे ओव्हरलॅप झालेले. कोण? व्हॅलेन्स बँड आणि कंडक्शन बँड. बेसिकली त्यांच्यामध्ये काही गॅप नाहीये. हा जो गॅप आहे, दिस गॅप डज नॉट एक्झिस्ट. कोणासाठी एक्झिस्ट नाही करत हा गॅप? मेटॅलिक कंडक्टर किंवा कंडक्टरसाठी एक्झिस्ट नाही करत. ठीक आहे, त्याच्यामुळे त्यांची कंडक्टिव्हिटी खूप जास्त असते. ओके, तुम्ही इन्सुलेटर कधी बघितला तर बघा, इन्सुलेटर मध्ये आणि कंडक्शन मध्ये, सॉरी सेमी कंडक्टर मध्ये काय डिफरन्स आहे? तो मेटल्स मध्ये व्हॅलेन्स बँड आणि कंडक्शन बँड दे आर ओव्हरलॅपिंग. इन्सुलेटर मध्ये काय असतं? हा जर तुमचा असेल व्हॅलेन्स बँड आणि तुमचा कंडक्शन बँड, हा बघा, हा कंडक्शन, सॉरी मी चुकीचं लिहिलं, माय बॅड. कंडक्शन बँड आणि हा काय? व्हॅलेन्स बँड. तर हा बघा, दोघांमध्ये हा जो गॅप आहे, लार्ज गॅप, दिस गॅप इज लार्ज gap, and this is also called as forbidden zone. Forbidden zone. बेसिकली तुमचे जे इलेक्ट्रॉन्स या ठिकाणी आहे, these electrons cannot go here. Electrons cannot go there because of large forbidden zone or large gap, large band gap, and म्हणून these compounds are insulators. हे आहे त्याचं मेन एक्झाम्पल. तर हे आहे त्याचं मेन रिझन. सेमी कंडक्टर जर म्हणाल, सेमी कंडक्टर मध्ये हा जो गॅप आहे तो कंडक्टर आणि इन्सुलेटर दोघांच्या मध्ये. इन्सुलेटर मध्ये गॅप मोठा आहे, कंडक्टर मध्ये गॅप नाहीच आहे, दे आर ओव्हरलॅपिंग. सेमी कंडक्टर मध्ये छोटासा गॅप आहे, गॅप इज स्मॉल लाईक दिस. व्हॅलेन्स बँड आणि कंडक्शन. So this gap basically small band gap, आणि या स्मॉल बँड गॅप मुळेच semiconductor can shows conductivity, but you need a reason for that. I mean, with increase in temperature, temperature तुम्ही वाढवलं तर सेमीकंडक्टरची कंडक्टिव्हिटी वाढते. कसं काय? जास्तीत जास्त इलेक्ट्रॉन इथून इथे जम्प व्हायला लागतात. मेटॅलिक कंडक्टरचे असताना विथ इन्क्रीजिंग टेम्परेचर मेटॅलिक कंडक्टिव्हिटी डिक्रीजेस, whereas conductivity of semiconductor increases. With increasing temperature, conductivity of metallic conductor decreases, whereas of semiconductor increases. का? कारण electrons can jump from here to there. ठीक आहे. आता या सेमीकंडक्टरचे पुन्हा अजून दोन टाइप्स आहे. Semiconductors, they are of two types. N type semiconductor, दूसरा आहे P type semiconductor. P type, N type semiconductor म्हणजे बेसिकली N म्हणजे काय? नेगेटिव्ह. नेगेटिव्ह म्हणजे काय? एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन. P टाइप म्हणजे काय? पॉझिटिव्ह. पॉझिटिव्हचा P येतो. पॉझिटिव्ह म्हणजे काय? डेफिशियन्सी, इलेक्ट्रॉन डेफी, किंवा तुम्ही त्याला होल म्हणू शकता. ठीक आहे. आता एन टाइप सेमीकंडक्टर तुम्ही कसं समजू शकता? सपोज तुमच्याकडे सिलिकॉन आहे बाबा, 4 सिलिकॉनचा स्ट्रक्चर आहे पूर्णपणे. सिलिकॉन काय? नॉन मेटल आहे की नाही? हे तुमचं ओरिजिनल सिलिकॉन आहे. आता सिलिकॉनची जी डोपिंग आहे, सिलिकॉन डोप्ड विथ, सिलिकॉनची व्हॅलेन्सी किती? 4 आहे, तो सिलिकॉन टेट्राव्हॅलेंट आहे. नाउ आय एम गोना डोप सिलिकॉन विथ अ फॉस्फरस और आर्सेनिक. फॉस्फरस किंवा आर्सेनिक हे दोघं पण काय आहेत? बोथ ऑफ दीज आर पेंटाव्हॅलेंट. दे आर पेंटाव्हॅलेंट ॲटम्स. ठीक आहे. तो सपोज इथे मी
सिलिकॉन ऐवजी घेतला फॉस्फरस. इथे पुन्हा सिलिकॉन, सिलिकॉन, सिलिकॉन अँड सो ऑन. ठीक आहे, लाईक दिस. आता बघा, सिलिकॉनच्या व्हॅलेन्स शेल मध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत? 4 इलेक्ट्रॉन. म्हणून प्रत्येक सिलिका बाजूच्या सिलिकॉन सोबत 4-4 बॉन्ड फॉर्म करतो. फॉस्फरसच्या व्हॅलेन्स शेल मध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत? 5 इलेक्ट्रॉन. 5 पैकी 4 इलेक्ट्रॉन त्याने यूज केले टू बॉन्ड विथ द नेबरिंग सिलिकॉन ॲटम्स. एक एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन उरला की नाही? एक एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन उरला विथ पर फॉस्फरस ॲटम. तो एक्स्ट्रा इलेक्ट्रॉनच when you apply electrode potential, across this electrons can move, and because of this electron only the conductivity of a n type conductor is enhanced. नॉर्मल सिलिकॉन तुम्ही घेतला आणि एन टाइप घेतला तर एन टाइप सेमीकंडक्टरची कंडक्टिव्हिटी नॉर्मल सिलिकॉन सेमीकंडक्टर पेक्षा नेहमी एनहान्स झालेली असते. कशामुळे? प्रत्येक ॲटम सोबत एक एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन ऍड होतो आणि त्या इलेक्ट्रॉनमुळेच कंडक्टिव्हिटी येते. इलेक्ट्रॉनवरती चार्ज असतो एनायन, नेगेटिव्ह चार्ज, म्हणून एन टाइप सेमीकंडक्टर. आता पी टाइप मध्ये मी काय करणार? पी टाइप मध्ये युअर सिलिकॉन इज डोप्ड. सिलिकॉन इज डोप्ड विथ ट्रायव्हॅलेंट ॲटम. ट्रायव्हॅलेंट ॲटम म्हणजे काय? सपोज मी बोरॉन घेतला, लाईक बोरॉन. तर पुन्हा सिलिकॉनचे ॲटम, सिलिकॉन सिलिकॉन सिलिकॉन. ठीक आहे, त्याच्याऐवजी एका ठिकाणी काय येणार? बोरॉन येणार. हा असा. पण सिलिकॉन टेट्राव्हॅलेंट आहे, मी मानतो. सिलिकॉनच्या व्हॅलेन्स शेलमध्ये 4 इलेक्ट्रॉन आहे. बोरॉन थोडी टेट्राव्हॅलेंट आहे, बोरॉन तर ट्रायव्हॅलेंट आहे. मग बोरॉन त्याच्या नेबरिंग सिलिकॉन सोबत 3च बॉन्ड फॉर्म करू शकतो, 4 बॉन्ड फॉर्म नाही करू शकत. त्याच्याचमुळे तो चौथा बॉन्ड फॉर्म होतो. त्या ठिकाणी बेसिकली एक होल तयार होतो. द होल इज जनरेटेड. वन होल इज जनरेटेड पर बोरॉन ॲटम. आणि होल जनरेट झाल्यामुळे ते होल इज नथिंग बट लाईक व्हॉट? Hole can also be treated as a positive charge. ठीक आहे, तो म्हणजे काय? इफ यू अप्लाय इलेक्ट्रोड पोटेन्शियल अक्रॉस दिस होल, नेबरिंग ॲटमचा इलेक्ट्रॉन इथे येणार. नेबरिंग ॲटमचा इलेक्ट्रॉन इथे आल्यामुळे तिथे नवीन होल तयार होणार. त्या होलमध्ये अजून नेबरिंग ॲटमचा इलेक्ट्रॉन येणार, अजून नवीन होल क्रिएट होणार. सो बेसिकली याच्यामुळे काय होणार? इलेक्ट्रॉन फ्लो होणार सगळीकडे. मग इलेक्ट्रॉन फ्लो झाला म्हणजेच काय? कंडक्टिव्हिटी. दॅट इज हाऊ P-type, N-type semiconductors are being made, and that is how the conductivity is enhanced. Okay. The last आहे आपला magnetic properties. Magnetic properties of solids. आता magnetic property म्हणजे काय? की बाबा एखादा कंपाऊंड मॅग्नेटिक फील्ड मध्ये अट्रॅक्ट होतो आहे का, रिपेल होतो आहे का, तो स्वतः मॅग्नेट आहे. ती झाली तुमची मॅग्नेटिक प्रॉपर्टी. आता मॅग्नेटिक प्रॉपर्टी कशामुळे होते बरं? व्हॉट इज द जेनेसिस ऑफ मॅग्नेटिक प्रॉपर्टी? जेनेसिस ऑफ मॅग्नेटिक प्रॉपर्टी इज स्पिन ऑफ इलेक्ट्रॉन. स्पिन ऑफ इलेक्ट्रॉन. आता इलेक्ट्रॉन जो असतो तुमचा तो ऑर्बिटल मध्ये, हा असा इलेक्ट्रॉन ऑर्बिटल मध्ये फिरत असतो, बरोबर? इलेक्ट्रॉन इज रिव्हॉल्विंग इन द ऑर्बिट लाईक दिस. At the same time, electron is also revolving around itself. इलेक्ट्रॉन स्वतःच्या अराउंड पण फिरत असतो. पण स्वतःच्या अराउंड फिरल्यामुळेच एक मॅग्नेटिक मुवमेंट जनरेट होतं. आता हे मॅग्नेटिक मुवमेंट स्वतःच्या अराउंड फिरल्यामुळे जनरेट होतं, म्हणून त्याला म्हणतात स्पिन मॅग्नेटिक मुवमेंट. स्पिन मॅग्नेटिक मुवमेंट त्याला आपण लिहितो म्यू स्पिन. ठीक आहे.
दुसरं त्याचा फॉर्म्युला पण तुम्हाला माहिती, n√n+2, where n is equal to what? Where n is equal to number of unpaired electrons. ठीक आहे. आता हे झालं म्यू स्पिन. जेव्हा तुमचा इलेक्ट्रॉन ऑर्बिट मध्ये फिरतो आहे तर ती पण एक मोशनच आहे ना, तर त्या मोशनमुळे सुद्धा मॅग्नेटिक मोमेंट जनरेट होतो, त्याला म्हणता ऑर्बिटल मॅग्नेटिक मोमेंट. दॅट इज कॉल्ड एज ऑर्बिटल मॅग्नेटिक. ठीक आहे. तर त्याला आपण लिहितो म्यू ऑर्बिटल. परंतु आपण जे म्यू ऑर्बिटल असतं ते आपण इग्नोर करतो. वी इग्नोर द म्यू ऑर्बिटल and we only consider म्यू स्पिन. आता बघा, जर सिंगल इलेक्ट्रॉन असेल तर सिंगल इलेक्ट्रॉनचा एक स्पिन होतो असा. ठीक आहे. आपण 2 इलेक्ट्रॉन लिहितो, स्पिन अप स्पिन डाऊन. आता स्पिन अप स्पिन डाऊन हे जे असताना त्या दोघांचं मॅग्नेटिक मोमेंट असतं बरं का. याचं पण मॅग्नेटिक मोमेंट आहे आणि याचं पण मॅग्नेटिक मोमेंट आहे. फक्त फरक एवढा आहे की याचा मॅग्नेटिक मोमेंटची साइन आणि याच्या मॅग्नेटिक मोमेंटची साइन काय ऑपोजिट आहे. त्यांची व्हॅल्यू सेम असते. तर टोटल दोघांचा मिळून एक स्पिन होतो, बरोबर. दोघांचा मिळून जर एक स्पिन होतो तर एका इलेक्ट्रॉनचा किती होणार? हाफ होणार ना. म्हणून तो आपण हाफ घेतो. आलं का लक्षात? तो हाफ घेण्याचं रिझन असं आहे की 2 इलेक्ट्रॉन मिळून एक स्पिन तयार होतो. तो हाफ स्पिन होतो. तर एका इलेक्ट्रॉनचा स्पिन, आता एकाला आपण प्लस साइन दिले, प्लस हाफ मायनस हाफ. आता हे प्लस हाफ मायनस हाफ दोघं एकमेकांचा स्पिन काय करतात? कॅन्सल आउट करतात. कसं काय कॅन्सल आउट करतात? कारण दोघांची साइन व्हॅल्यू सेम असते पण साइन ऑपोजिट असते. तर दोघं एकमेकांची व्हॅल्यू कॅन्सल आउट केल्यामुळेच जर 2 इलेक्ट्रॉन असतील तर ते एकमेकांचा स्पिन कॅन्सल आउट करतात. जर ते पेअर्ड असतील बरं का, जर 2 इलेक्ट्रॉन पेअर्ड असतील तर ते दोघांची साइन ऑपोजिट असते. कसली? मॅग्नेटिक मोमेंटची. आणि म्हणून त्याचा टोटल मॅग्नेटिक मोमेंट कॅन्सल आउट होऊन जातं. ठीक आहे. तर बेस्ड ऑन दॅट ओनली देर आर 3 टाइप्स. असे बरेच आहे पण तुम्हाला अभ्यासासाठी 2-3च आहेत. एक आहे डायमॅग्नेटिक, डायमॅग्नेटिक सबस्टन्स. दुसरा आहे पॅरामॅग्नेटिक. तिसरा आहे फेरोमॅग्नेटिक. आता डायमॅग्नेटिक सबस्टन्स काय असतं बरं बाबा? दे आर वीकली रिपेल्ड. दे आर वीकली रिपेल्ड by magnetic field. They are weakly repelled by magnetic field. Paramagnetic म्हणाल तर they are weakly attracted by external magnetic field. ठीक आहे. इथे काय बेसिकली इथे असतात पेअर्ड इलेक्ट्रॉन्स. दोघं इलेक्ट्रॉन एकमेकांचा स्पिन कॅन्सल आउट करतात आणि टोटल मॅग्नेटिक मोमेंट तुमचं येतं 0. त्याचे एक्झाम्पल काय? बेन्झीन, वॉटर, NaCl, N2, F2 हे सगळे काय आहेत? डायमॅग्नेटिक. पॅरामॅग्नेटिक कुठले? दे हॅव अटलिस्ट 1 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन. त्यांच्याकडे अटलिस्ट एक तरी अनपेअर्ड इलेक्ट्रॉन असतो. ठीक आहे. पॅरामॅग्नेटिक सबस्टन्सचे एक्झाम्पल काय? Fe2+, Cr3+, Ni2+, Copper+2 अँड सो ऑन. हे सगळे आहेत पॅरामॅग्नेटिक सबस्टन्सचे एक्झाम्पल. फेरोमॅग्नेटिक म्हणजे काय? दे आर themselves magnet. Ferromagnetic substance, they are themselves magnets. So basically they are also called as permanent magnets. Permanent magnet म्हणजेच काय? फेरोमॅग्नेटिक सबस्टन्स. तर मॅग्नेटिक मोमेंट जे तुम्ही ऐकता की बाबा मॅग्नेटिक फील्ड जनरेट झाली, एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड जनरेट झाली, ती ज्यांच्यामुळे होते ते स्वतः म्हणजे फेरोमॅग्नेटिक सबस्टन्स. त्यांच्याकडे दे आर हॅव्हिंग हाय नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स. ओके. सो डायमॅग्नेटिक पॅरामॅग्नेटिक हे जे सबस्टन्स असतात ना, यांचं अस्तित्व तुम्हाला मॅग्नेटिक फील्ड असेल तरच जाणवू शकतं. मॅग्नेटिक फील्ड असेल तरच तुम्ही सांगाल ना की हा रिपेल होतो, हा अट्रॅक्ट होतोय. जर मॅग्नेटिक फील्ड नसेल तर काय? पण यांचं असं नाही आहे. दे आर परमनंट मॅग्नेट्स. सिन्स दे आर परमनंट मॅग्नेट्स बिकॉज ऑफ विच जरी तुम्ही मॅग्नेटिक फील्ड काढली तरी त्यांचं मॅग्नेटिक मोमेंट मेंटेन असतं. त्यांचे एक्झाम्पल काय?
आयर्न, कोबाल्ट, निकेल हे आहे तुमचे परमनंट मॅग्नेट्स. ओके, अँड दॅट्स इट फॉर दिस चॅप्टर. ओके, अशा प्रकारे आपण हा चॅप्टर पूर्णपणे कव्हर केलेला आहे. थँक्यू फॉर लिसनिंग टू मी. ओके, दॅट्स इट. बाय बाय. सी यू इन द नेक्स्ट सेशन.